भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो पदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय श्रीमते इति नाम नमस्ते सरस्वती गौरवाचार्य निर्विशेषाय शून्यवादी आश्रतविशुद्धाय प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम। श्री राधा गोविंद की जय हो। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री प्रभुपाद की जय हो। गुरु महाराज की जय हो। हरे कृष्णा। आपल्या सर्वांचं हे भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत। आता आपण आजचा जो आपला अभ्यासक्रम आहे तर त्याच्यातला भक्ती सदाचारचं जे पहिलं मॉड्यूल आहे तर त्याच्यातले आपले 6 सेशन पूर्ण झाले। फक्त काही जास्तीचे अतिरिक्त मुद्दे आहेत वेशभूषे संदर्भात आणि थोडे साधना संदर्भात की आपण साधनेचा स्तर कसा ठेवायचा आपला मंदिरामध्ये असो किंवा आपण आपल्या कुटुंबामध्ये असो किंवा कुठेही असो। तर साधने संदर्भातली काही सूत्र आहेत तर ती आपण थोडीशी अभ्यासणार आहोत एका अर्ध्या तासात। आणि त्यानंतर मग आपल्या जो दुसरा मॉड्यूल आहे आपल्या भक्ती सदाचार अभ्यासक्रमाचा दशावतार म्हणून जिथे भगवान श्री विष्णूंचे 10 अवतार आपण अभ्यासणार आहोत। आणि हे अवतार आपण जो अभ्यास आहे तो भागवताचा संदर्भ घेऊन म्हणजे भागवतामधून ते आपण घेतलेले आहेत। आणि त्याचबरोबर तिथे अनेक वैदिक शास्त्रांचे संदर्भ सुद्धा आहेत जिथे जिथे आवश्यक आहेत ते श्रील प्रभुपादांनी नोंद केलेले आहेत। तर असं सखोल आपण अभ्यास प्रत्येक अवताराचा करणार आहोत। आपण या अवतारांचा अभ्यास का करणार आहोत तर जेव्हा आपण भगवान यांच्या कथा लीला किंवा यशोगाथा ऐकतो त्या यशोगाथा आहेत भगवान आणि त्यांच्या भक्तांच्या आणि भक्तांच्या संदर्भातले भगवान यांचे जे पराक्रम आहे शौर्य आहे त्यांचा उद्धार म्हणून त्यांना यशोगाथा म्हटली। म्हणजे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा ते काय होतं त्यामुळं तर आपल्या हृदयाची शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे ती अजून जोमाने व्हायला लागते। आणि त्याचबरोबर काय होतं तर आपले अनेक जन्मांचे म्हणजे जे काही कल्मश असतात तर ते सगळे नष्ट होऊन जातात। तर हे हरिकथेचं महत्व आहे म्हणजे आपले हृदय जे आहे ते अत्यंत स्वच्छ होऊन जातात आणि तिथे भगवान श्रीकृष्ण हळूहळू विराजमान व्हायला लागतात। म्हणजे भागवत कथा किंवा हरिकथा कशी आहे हृदयाची शुद्धीकरण करणारी क्रिया आहे। आणि त्याचबरोबर जेव्हा आपण हरिकथा ऐकतो तेव्हा त्याच्यातून आपण भगवान यांनी आपल्या भक्तांच्या उद्धारांसाठी कसे अवतार घेतले किंवा धर्माची संस्थापना करण्यासाठी
किंवा प्रत्येक वेळी वेगवेगळं कार्य होतं. म्हणजे वेगवेगळ्या भक्तांना दैत्यापासून वाचवण्यासाठी, धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी किंवा पृथ्वीवर अशा अधर्माचं प्राबल्य वाचल्यानंतर तिथे धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी. तर त्या त्या वेळेला भगवान यांनी कशा पद्धतीने लीला केल्या आणि आपल्या भक्तावर कृपा केली, उद्धार केला. आणि मग त्यावेळेला त्या भक्तांचं जे चरित्र आहे तर ते आपण समजून घेऊन आपण त्यांनी जे काही शास्त्राच्या विधिविधानांचं आचरण केलं आणि भगवान यांच्या आज्ञा आहेत शास्त्र म्हणजे किंवा वेदांमध्ये काय आहे तर भगवान म्हणजे जे आहे त्यांचे उपदेश आहेत. आणि वेदांमधले जे उपदेश किंवा जे काही वेदामध्ये जे काही ज्ञान आहे ते म्हणजे काय आहे तर प्रत्यक्ष ती धर्मतत्वच आहे. भगवानांच्या श्रीमुखातून वेद आले आणि त्यामध्ये धर्मतत्वच आहे. मग एक प्रकारे त्या वेदांच्या आज्ञाच आहेत, वेदांचे आदेश आहेत. त्यामुळे ते भगवानांचेच एक प्रकारे आदेश आहेत आणि मग त्याचं आपण पालन करणं हे प्रत्येक जीवाचं कर्तव्य आहे. कारण आपल्या हिताकरिता वेदांची भगवानांनी निर्मिती केली आहे. आणि मग त्यातून आपण आलेलं ज्ञान म्हणजे भागवत हे त्याचं सार आहे. मग असं जे भागवत आहे श्रीमद भागवतम तर त्यामध्ये आपण दशावतार अभ्यासणार आहोत दुसऱ्या मॉड्यूलमध्ये. तिसऱ्या मॉड्यूलमध्ये वेगवेगळ्या आचार्यांच्या परंपरा आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे वेगवेगळे आचार्य आपल्या गौडीय परंपरेमध्ये कसे आले आणि त्यांच्यापासून कशा गुरुशिष्य परंपरा ज्या आहेत त्या निर्माण झाल्या हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. आणि चौथ्या मॉड्यूलमध्ये भागवतातील स्तुती अभ्यास की जिथे भगवत भक्त आहेत तर त्यांनी तळमळीने वेगवेगळे जे भगवत भक्त आहेत त्यांनी कशी प्रार्थना केल्या भगवानांना. त्या प्रार्थना का आपण अभ्यासाच्या तर आपण जेव्हा जप करतो किंवा ध्यान करतो जप करत असताना तर त्यावेळेला आपण ह्या प्रकारच्या प्रार्थना जर आपण केल्या म्हणजे अशा भगवत भक्तांनी केलेल्या प्रार्थना ह्या दिव्य स्तरावरच्या असतात. आणि अशा शुद्ध भक्तांच्या प्रार्थना म्हणजे त्यांच्या हृदयातून आलेले ते त्यांचे भाव असतात आणि त्या स्तरावर ते भगवान यांच्याशी जोडले गेलेले असतात प्रेमाच्या बंधामध्ये म्हणजे प्रेमाभक्तीमध्ये. मग जर आपण अशा भक्तांच्या प्रार्थना आहेत त्या वाचल्या स्मरण केल्या त्या पद्धतीने आपण प्रार्थना करायचा प्रयत्न केला त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करून तर निश्चित काय होतं आपण एकाग्र पद्धतीनं आपलं जे भजन म्हणजे त्याच्यात नामजप साधुसंग सगळं म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण भक्तांचा संग करतो, भगवद्गीतेचं श्रवण पठण करतो, शास्त्रांचा वेगळा अभ्यास करतो हे त्यानंतर आपण नामजप करतो, संकीर्तन करतो, अर्चविग्रहांची सेवा करतो किंवा भगवत धामाला घेऊन म्हणजे जे भगवंताचे धाम आहेत पृथ्वी लोकावरचे तर तिथे जाऊन आपण वास करायचा प्रयत्न करतो. म्हणजे सगळ्या गोष्टी भजन क्रियेमध्ये सगळ्या गोष्टी येतात प्रसाद ग्रहण करण्यापासून सगळं. मग आपलं जे भजन आहे ते शुद्ध स्तरावर पण आपण आपली हृदय कशी शुद्ध आहे आणि मग ती अशुद्धी दूर व्हावी आणि आपल्या हृदय जे आहे त्याची शुद्धीकरणाची प्रक्रिया अजून जोमाने व्हावी यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून आपण हे 4 जे मॉड्यूल्स आहेत तर ते अभ्यासत आहोत. त्यापैकी आता आपलं पहिल्या मॉड्यूलचे काही मुद्दे आपले शिल्लक आहेत तर ते आपण अभ्यासूया आणि मग आपण दुसऱ्या मॉड्यूलला सुरुवात करणार आहोत. आता पहिल्या मॉड्यूल मध्ये आपल्याला वेशभूषेतले काही मुद्दे आपले शिल्लक आहेत. की जेव्हा मंदिरामध्ये स्त्री आणि पुरुष यांचं म्हणजे जेव्हा जाणं होतं तर त्यावेळेला काय काय स्त्रियांचं आचरण असावं हे आपण पाहिलं होतं आणि पुरुषांचं आचरण कसं असावं हे पाहिलं होतं. पण त्याच्यामध्ये अजून सखोल आपण जाऊन पुढे म्हणजे स्त्रियांविषयी आणि पुरुषांविषयी थोडस आपण समजून घेऊया. स्त्रियांनी लांब केस म्हणजे असावेत म्हणजे त्यांचे स्त्रियांनी लांब केस ठेवावेत किंवा आधुनिक केशरचना त्यांनी करू नये. केसांना माग म्हणजे आपल्या डोक्याच्या मागचा भाग आहे तर तिथे बांधायचं किंवा सुंदर वेणी घालायची. अशा पद्धतीने आपली केशभूषा असली हवी म्हणजे आपण मंदिरात जाताना हा विचार करणं अपेक्षित आहे. आजकाल कसं केस मोकळे सोडतात स्त्रिया हो ना आणि अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स पण त्या अशा केशांच्या रचना ते केस मोकळे गळ्यात अशा पद्धतीने असू नये. म्हणजे अर्चविग्रहांसमोर जाताना कसं पाहिजे आपण नीटनेटकं पाहिजे आणि केस असे कापलेले किंवा आता ज्यांच्या आधीपासूनच आहेत वेगवेगळे हेअरकट आहेत तर तिथे आपण काही करू नाही शकणार. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी म्हणजे काय करावं तर शक्यतो आपले लांब केस असावेत आणि केशरचना इतर वेगवेगळ्या असं न करता मंदिरात जाताना कसं साधी राहणी आपली आणि म्हणजे साधी राहणी असावी आपली आणि उच्च विचार तर ह्या म्हणजे ह्यानुसार एखाद्या वैष्णवाचं आचरण असलं पाहिजे.
मग मागे बांधून एखादा खोपा किंवा वेणी म्हणजे जे काही आपल्याला घालता येईल अशा पद्धतीनं घालायचा आपण प्रयत्न करावा. मग आता पुरुषांच्या बाबतीत पण त्यांनी काळजी घ्यायची की जे भक्त दीक्षित आहेत किंवा दीक्षित नसतील पण जे भक्ती मार्गावरती आहेत म्हणजे कृष्ण भावनेमध्ये आले तर ते भविष्यात दीक्षा घेऊ शकतात हो की नाही. हळूहळू प्रत्येक जण भक्ती मार्गावर उन्नत होत असतो आणि दीक्षेसाठी तो तयार होत असतो. मग आता असे जे आहेत पुरुष त्यांनी शक्यतो दाढी मिशा ठेवून येत आजकाल पहा फॅशन म्हणजे आहे की म्हणजे आजकाल आपण आधुनिक जगतामध्ये पाहतो की दाढी भरपूर असे वाढलेले युवक आहेत म्हणजे चित्रपटामध्ये जे तिथले अभिनेते आहेत ते ज्या पद्धतीच्या म्हणजे दाढी किंवा मिशा यांच्या रचना करतात तशा पद्धतीने ठेवण्याच्या पद्धती आहेत. पण आपलं जे शास्त्र सांगतं किंवा आपल्या वैष्णव सदाचारामध्ये कसा भाग सांगितलाय की आपण दर पंधरवड्याला म्हणजे पौर्णिमेला साधारण मुंडन करावं. आणि चातुर्मासाच्या काळात शक्यतो मुंडन करू नये. पण प्रचाराच्या दृष्टीने आता किंवा आपल्याला एखाद्या वेळी यात्रेला जायचं किंवा एखाद्या महत्वाच्या ठिकाणी प्रचार प्रसारासाठी जायचंय तर त्यावेळेला ठीक आहे आपल्याला शक्य म्हणजे आपल्याला शक्य नसेल झालं पौर्णिमेला तर मधल्या काळात केलं तरी म्हणजे ते म्हणजे असा अपवाद वगळता ते ग्राह्य मानलं जातं. पण शक्यतो नियमितपणे मुंडन दर पौर्णिमेला करावं. आता काही युवकांना किंवा गृहस्थांना शक्य नसतं मुंडन करणं कारण ते वेगवेगळ्या पद्धतीनं आता आधुनिक जगतामध्ये नोकरी धंदा त्यांचा असतो आणि तिथे कंपनीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी त्यांचं एक वेशभूषा ठरलेली असते किंवा पोशाख ठरलेला असतो. मग अशा ठिकाणी त्यांना परवानगी असते असं नाही ना सगळ्या पद्धतीच्या वेशभूषा किंवा वेशभूषा करून जायला. तर त्या दृष्टीनं विचार करून म्हणजे अशा वेळेला मग बारीक केस ठेवले पुरुषांनी तर ते शास्त्राच्या दृष्टीने म्हणजे जे आहे तर ते योग्य मानलं जातं. पण खूप मोठे केस हिप्पी हेअरस्टाईल तर अशा पद्धतीनं आपली केशरचना असू नये. एकतर गृहस्थाश्रमातल्या लोकांनी मुंडन ठेवायचा प्रयत्न करावा किंवा थोडेसे बारीक केस पण सर्वात आदर्श राहील मुंडन करावं आणि ते पौर्णिमेला. पण काही काळामुळं काही अपरिहार्य कारणामुळं म्हणजे आपल्याला मुंडन करता नाही आलं पौर्णिमेच्या दिवशी तर मग इतर दिवशी आपण करू शकतो. आणि म्हणजे ते कसं असावं तर अपवाद म्हणून असावं प्रत्येक वेळीच अपवाद असू नये म्हणजे प्रत्येक वेळीच पौर्णिमा टळली आणि मुंडन करायला वेळ नाही मिळाला आणि म्हणून त्यावेळी केलं असं नको व्हायला. तर ही आपण काळजी घ्यायला हवी. किंवा दाढी मिशा ठेवण्याच्या बाबतीत म्हणजे त्या ठेवू नयेत कारण आपण ज्या तर आपलं म्हणजे एक प्रकारचं ती शौच किंवा आपण म्हणू स्वच्छता आहे आपल्या शरीराची आणि जितके आपण स्वच्छ सात्विक तितकं आपलं जे शरीर आहे त्याचं पावित्र्य राखलं जाणार आहे. म्हणजे भगवान यांचं मंदिरच आहे आपलं शरीर म्हणजे परमात्मा स्वरूपात ते तिथे विराजमान आहे. मग आपण मंदिराची कशी स्वच्छता करतो मंदिर मार्जन करतो ना दररोजच्या दररोज मग तसंच हे आपलं मंदिर आहे. आणि मग त्याचं मार्जन म्हणजे आपल्या शरीराचं मार्जन म्हणजे आपल्या शरीराची जितकी म्हणून स्वच्छता राखता येईल तितकी राखून आपल्याला ते नेटकं ठेवता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्या अंतराची स्वच्छता कशी करायची हृदयाची तर हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा मग त्यांनी अंतरातली धूळ सगळी आपल्या निघून जाणार आहे. मग अशा पद्धतीने आपण प्रयत्न करणं अपेक्षित आहे. मग भक्तांनी काय करावं अतिशय किमती आणि चकाकणारे दागिने आजकाल पहा घालतात महागडी मनगटावरची घड्याळ किंवा स्त्रियांनी म्हणजे असे खूप चमकणारे दागिने आणि पुरुषांनी गळ्यात अशा सोन्याच्या मोठ्या मोठ्या साखळ्या किंवा हातात चार बोटात चार अंगठ्या किंवा मनगटात मोठी मोठी ब्रेसलेट म्हणजे असं तर असली आभूषणं मंदिरात जाताना घालू नये म्हणजे का त्या गोष्टी टाळाव्यात. आपण मंदिरामध्ये भगवान यांच्याकडे म्हणजे यांच्याकडे आपण त्यांच्या भेटीसाठी जातो आहोत आणि आपण इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी नाही जातो आहोत. हा भाग आपण लक्षात ठेवावा की याचं भान आपल्याला असलं पाहिजे एक वैष्णव म्हणून म्हणजे इतर भक्त जे आहेत आणि आपण देखील भगवान यांच्या चरण कमलांशी म्हणजे त्यांचा आधार घेण्यासाठी किंवा त्यांच्या चरण कमलांचा आपल्याला आधार मिळावा किंवा त्यांच्या चरण कमलांचा आपल्याला आश्रय मिळावा आणि त्यांची कृपा व्हावी म्हणून आपण भगवान यांच्याकडे त्यांच्या भेटीला कारण अर्चविग्रहांच्या रूपात भगवान तिथे उपस्थित आहेत आणि असं मंदिर म्हणजे या भूतलावरचं एक वैकुंठच आहे. असं नारद मुनींनी काय म्हटलं की प्रत्येक मंदिर म्हणजे भूतलावरचं भूवैकुंठच आहे माझ्या भूवैकुंठात आपण जातो आहोत. मग आपले परमपिता
श्री भगवान श्री विग्रहांच्या स्वरूपात तिथे विराजमान आहेत, तर आपल्या परमपित्यांसमोर जाताना आपण कसे जाऊ सुपुत्र सुपुत्री म्हणून खूप नेटकेपणाने, साधेपणाने आणि व्यवस्थितपणे जाऊ, हो की नाही? की आपण आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन करू. जे आपले परमपिता आहेत ते षडऐश्वर्याने युक्त आहेत आणि जगातले सर्वश्रेष्ठ धनवान व्यक्ती म्हणजे आपले भगवान श्रीकृष्ण जे आपले परमपिता आहेत. तर त्यांच्या समोर आपण असला देखावा करून काय उपयोग, हो की नाही? म्हणजे ते स्वामी असताना आपण स्वतःला स्वामी मानून आपल्या ज्या जे काही त्यांच्या कृपेनं मिळाले त्या ऐश्वर्याचा देखावा आपण आपल्याच कुटुंबासमोर, म्हणजे आपले सगळे जे आहेत भक्त मंडळी मंदिरातले, हे कोण आहेत? तर आपले बंधू भगिनीच आहेत. कारण आपली वासुदेवांची म्हणजे ही जी आहे तर वासुदेवांची हे सगळं कुटुंब आहे. म्हणजे वासुदेव कुटुंबकम म्हटले म्हणजे हे सगळं वासुदेवांचं कुटुंब आहे. जे काही आपल्याला दिसतं हे ब्रह्मांडामध्ये ते सगळे म्हणजे यात पशु पक्षी सगळे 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 आले. आपण सगळेजण म्हणजे एकमेकांचे जे आहात तर ते बंधू भगिनी ह्या स्तरावर आहोत. म्हणजे कुठलाही जीव आहे त्याचं दुसऱ्या जीवाशी नातं एकमेकांचे बंधू भगिनी, कारण ही सगळी श्रीकृष्णांची अपत्य आहेत. मग आपलं नातं काय झालं एकमेकांशी? गॉड ब्रदर्स गॉड सिस्टर्स. मग अशा भावाने आपण असलं पाहिजे. मग एका कुटुंबामध्ये कसे असतात, सगळे भाऊ बहीण मिळून मिसळून असतात, खूप प्रेमाने खूप साधेपणाने असतात आणि एकमेकांना मदत करून एकमेकांना सहकार्य करून अशा पद्धतीने खूप गोडवा जपणारे असतात आणि त्याचबरोबर आपल्या पित्यांच्या आज्ञेचं पालन करणारे असतात. मग सर्वश्रेष्ठ आपले पिता आहेत. मग त्यांच्या समोर कोणी मिरवेल का एखादा पुत्र की जो त्यांच्याच मार्गदर्शनाने आणि त्यांनीच दिलेल्या संपत्तीमुळे त्याला धन म्हणजे त्याला उत्तम धन किंवा उत्तम ऐश्वर्याची प्राप्ती झाली. मग हा भाव आपला असला पाहिजे मंदिरामध्ये जाताना आणि त्यामुळे अशा पद्धतीचे देखावा प्रदर्शन या गोष्टी टाळाव्यात. आणि त्यामुळे काय होतं, इतर भक्तांचं योगदान आपल्यावरच जातं. कारण नाही म्हटलं तरी आपल्याला भौतिक जगतात सगळेजण आपण भौतिक स्तरावर विचार करतो. शारीरिक संकल्पना जी आहे तर ती असतेच. आपण युगानुयुग वेगवेगळी शरीर घेऊन येत आहोत आणि 84 लक्ष योनीमधून आपला म्हणजे जो आहे तो प्रवास होत आहे. त्यामुळे आपलं कसं होतं की इतरांकडे लक्ष वेधलं जातं अशा पद्धतीचा पेहराव किंवा अशा पद्धतीचा म्हणजे इतरांनी दागिने किंवा अशा पद्धतीच्या वस्तू जर म्हणजे ज्या आहेत तर त्या वापरल्या असतील तर. कारण आपण काही पूर्णतः शुद्ध भक्त नाही आहोत. आपण शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमधून जात आहोत आणि आपल्यासारखे म्हणजे पतित जीव आहेत की ज्यांना नारद मुनी काय म्हणले, शूद्रादी शूद्र जीव आहेत तसं म्हटलंय. मग असे आपल्यासारखे जे जीव आहेत तर त्यांच्यासाठी हे व्यवधान असतात मायेमध्ये अडकण्याची. मग यासाठी आपण दुसऱ्या भक्तांना जोवर भगवंतांचा उपदेश जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत आपण अहिंसाच करत असतो. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण आपलं वेशभूषा आणि अशा पद्धतीचा आपला जो आहे तो पोशाख किंवा आपले जे आभूषण आहेत तर ह्याचा वापर आपण अशा पद्धतीचा करतो की इतरांच्या नजरेत येऊ. तर मग त्यामुळं काय होतं, तर त्यांना एक प्रकारे आपण भगवत भक्तीपासून दूरच नेल्यासारखं आहे, भगवानांच्या पासून की जे भक्त मंडळी आहेत त्यांना. मग अशा पद्धतीचा आपल्याकडून नकळतपणे एक प्रकारे तो अपराधच घडत असतो. म्हणजे भगवत भक्तांना आपण अजून कसे भक्तीच्या स्तरावर ते उन्नत होतील ह्यासाठी प्रेरणा द्यायची असते आपल्या आचरणातून. म्हणजे आचरणातून जो शिकवतो तो आचार्य. आपण आचरणातूनच आपले उदाहरण बनायचं असतं की म्हणजे आपल्याला पाहून किंवा आपल्याकडे पाहून हे इतके कसे आनंदी आहेत आणि यांचं जीवन इतकं कसं छान आनंदी आहे आणि त्याचबरोबर किती साधी राहणी उच्च विचार. अशा पद्धतीने भक्त आकर्षित झाले पाहिजे. हरे कृष्णा. हा त्याची आवाज येतो. जी माताजी, हाँ बोला. हा हा येतोय. हा येतोय. थोडं इंटरनेट अडथळा होता.
हरे कृष्ण. तर अशा चामड्याच्या वस्तू ज्या असतात, म्हणजे चामड्यापासून पहा पाकिटं बनवलेली असतात, पुरुषांचे पाऊच पैसे ठेवण्याचे, किंवा चामड्याच्या पिशव्या, पर्स असतात, किंवा कमरेचे पट्टे असतात पहा, बेल्ट जे वापरतो आपण, किंवा घड्याळाचे पट्टे असतात, असं असे अनेक ठिकाणी, किंवा चामड्याची चपला, बूट असतात. तर यांचा वापर आपण जोपर्यंत सेवेपर्यंत, म्हणजे सेवेसाठी आहोत, सेवेसाठी जातोय, तर आपण टाळावं आणि शक्यतो हे वापरूच नाही म्हणजे. हं? आणि आपण जे आहे, तर अशा वस्तू ज्या आहेत तसं सेवेसाठी किंवा मंदिरात जाताना अशा वस्तूंचा वापर आपण करू नये. आणि इतर वेळी सुद्धा आपण टाळावे, कारण एखाद्या पशुची हत्या करून त्याचं चामडं जे आहे तर त्याचा आपण वापर करणं हे योग्य नाही. एक भक्त म्हणून, एक वैष्णव म्हणून तर ह्या वस्तूंचा वापर आपण टाळणं अपेक्षित आहे. मग आता स्वच्छता आणि आरोग्य तत्व ह्याच्याबद्दल समजू की मंदिरात कसं आपण असायला पाहिजे. तर मंदिरात स्वच्छ कपडे आपण परिधान करून जाणं आवश्यक आहे. म्हणजे खूप दरवेळी खूप असे महागडे, म्हणजे असे उंची कपडे आपल्याकडे असणं अपेक्षित नाही, पण आपण खूप स्वच्छ आणि चांगले कपडे परिधान करून जाणं अपेक्षित आहे. मग कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर हात तोंड आपण धुतल्याशिवाय मंदिरात प्रवेश करू नये. म्हणजे आपण बाहेर काहीतरी आपल्याला प्रसाद दिला कुठल्या तरी प्रभूजींनी, माताजींनी, मग आपण तो ग्रहण केला हातामध्ये घेऊन, मग त्यावेळेला हात पाय धुतल्याशिवाय आणि तोंड धुतल्याशिवाय, म्हणजे चूळ भरल्याशिवाय आपण मंदिरात प्रवेश करू नये. मंदिरात प्रवेश करताना अशा पद्धतीने हात पाय आपले स्वच्छ धुतलेले असावे, किंवा शौचक्रियेला आपण जाऊन आलो असलो तर स्नान करूनच मंदिरामध्ये जावं, किंवा स्मशानभूमीत जाऊन आलो असलो, मृतदेहाला स्पर्श केला असला तर आपण स्नान करून मगच मंदिरामध्ये जाणं अपेक्षित आहे. किंवा मंदिरात असताना आपण शक्यतो ढेकर देऊ नये, किंवा पानवाई सोडू नये, म्हणजे काळजी घ्यावी. आपल्याला असं वाटलं तर पटकन मंदिराच्या बाहेर जावं आपण अशा वेळेला, शक्य असेल तर, किंवा बाल्कनीत जावं. मंदिर म्हणजे जिथं अर्चविग्रह आहेत त्याच्या समोर अशा गोष्टी, आता ह्या शारीरिक क्रिया आहेत आणि आपल्याला त्याच्यावर प्रत्येक वेळीच म्हणजे संयम ठेवता येईल असं नाही, पण जितकं लक्षात येईल तितका आपण प्रयत्न करावा. तर बाजूची बाल्कनी असते, कॉरिडॉर असतो, व्हरांडा असतो, म्हणजे असं बाहेरचा जो कक्ष असतो मंदिराच्या, अशा ठिकाणी पटकन आपण निघून जावं आणि मग पुन्हा मंदिरामध्ये यावं. अशा पद्धतीचं आपण म्हणजे तिथल्या तिथे जे शक्य आहे तर असं सुवर्णमध्ये आपण साधू शकतो. मग आता मंदिरात असताना आपण तोंडात, कानात, पहा लोकांना सवय असते सत्संग ऐकताना असं तोंडात काहीतरी बोट घालायचं, दातात टव करायचं, कानात बोट घालायचं, नाकात बोट घालून खाजवायचं. मग अशा पद्धतीची बोट घालून येत आपण. म्हणजे नाईलाजाने असा प्रसंग आला, खूप काहीतरी असं त्रास वाटला आणि अचानक असं कान खासतो असं काहीतरी होतं, म्हणजे आता वेगवेगळ्या स्तरावरचे वयस्कर म्हणा असे लोक असतात, प्रत्येकाच्या बाबतीत हे होऊ शकतं. तर मग अशा वेळी तात्काळ आपण हात धुवून यावेत. म्हणजे मंदिराबाहेर देखील हा नियम तर पाळायचाच, पण अर्चविग्रहांची सेवा करणाऱ्या भक्तांना सुद्धा हा नियम अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे आपण हे सगळे लक्षात ठेवूया नियम. जेव्हा आपण मंदिरात जातो तर तेव्हा हे आपण सगळे, म्हणजे जितकं शक्य आहे तितक्या नियमांचं पालन करून आपण वैष्णव आचरण कसं तंतोतंत आपल्याला पाळता येईल किंवा वैष्णव आचरणाचं पालन करता येईल असा प्रयत्न आपल्याकडून होत राहणं अपेक्षित आहे. प्रसाद घेतल्यानंतर आपण ज्या ठिकाणी बसलो होतो ती जागा स्वच्छ करणं आवश्यक आहे. म्हणजे त्या कोणीही प्रसाद घेतल्या ठिकाणी पाय ठेवू नये, म्हणजे तिथे काही म्हणजे प्रसादाच्या पदार्थांचा भाग काही सांडलेला असतो, तर ते सगळं गोळा करून आपण आपल्या प्रसाद प्लेटमध्ये घ्यावा. आणि ती जागा जोपर्यंत आपण ती पुसत नाही तोपर्यंत ती जागा अशुद्ध मानली जाते. आणि जर कोणी त्या जागेवर पाय ठेवला तर लगेचच पाय धुणं आवश्यक आहे. आणि म्हणून मंदिराचा आवार आपण स्वच्छ ठेवायचा, त्याला दूषित नाही होऊ द्यायचं. आणि अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी प्रसाद घेतला ती जागा नेहमी स्वच्छ करावी. पहा, म्हणून आपण आपल्या गृहस्थाश्रमामध्ये जेव्हा कधी आपण भोजन ग्रहण करतो तेव्हा ती जागा स्वच्छ करायची पद्धत आहे. बघा, पहा भारतीय संस्कृतीमध्ये त्या पद्धतीचं आपण पालन करतो. पहा, हे कशासाठी आहे तर आपल्या शास्त्रानुसार हे वैष्णव आचरण आहे. मग आता मासिक पाळीच्या वेळी थोडं स्त्रिया म्हणजे मंदिरात येऊ की नको असा विचार करतात, पण मंदिरामध्ये येऊ शकतात. पण त्या आरती किंवा आता भगवानांची शृंगाराची सेवा आहे, म्हणजे भगवानांना माला बनवायच्या आहेत भगवान यांच्यासाठी, किंवा भगवान यांच्यासाठी फुलांचं सजावट करायची, भोग बनवायचा आहे, हार बनवायचे, किंवा देवघरात स्वयंपाकघरात सेवा आहे, किंवा विग्रहांची वस्त्र शिवायची आहेत, किंवा वस्त्र विग्रहांसाठी धुवायची, किंवा भगवानांची भांडी आहेत तर ती घासण्याची सेवा असते. मग अशा सेवा ज्या आहेत की ज्या थेट विग्रहांशी संबंधित आहेत त्या करू नये, किंवा आपण अशा वस्तूंना पण स्पर्श करू नये. पण मंदिरात आल्या स्त्रिया आणि त्यांनी जर जप केला आपापली माळ घेऊन आणि कुठेही स्पर्श न करता, किंवा जी आरती आहे किंवा जी काय आहे तर ती त्यांनी ऐकली,
तर म्हणजे काही म्हणजे त्यासाठी काही मनाई नाहीये. फक्त तिथल्या कुठल्या वस्तूंना स्त्रियांनी स्पर्श करू नये. हा भाग तिथे लक्षात घेणं आवश्यक आहे. मग अशा वेळी स्त्रियांनी विग्रहाची थेट सेवा करणाऱ्या व्यक्तीच्या म्हणजे असे जे व्यक्ती असतात विग्रहांची थेट सेवा करत असतात, आता विग्रहांना आरती दाखवलेली असते, आरती केलेली असते. मग ती जी आरती आहे तर ती आपल्याला आरती ग्रहण करायला सुद्धा घेऊन येतात पहा दुसरे साधक, किंवा विग्रहांना जे म्हणजे विग्रहांना जे अर्पण केलेलं पुष्प असतं मग त्याचा सुवास घेण्यासाठी पण आपल्या समोर घेऊन येतात पहा भक्त, ते जे पुष्प असतं ते. मग त्यावेळेला असे विग्रहांची थेट किंवा अशा पद्धतीनं इतर विग्रहांच्या सेवा करणारे जे भक्त असतात मग त्यांच्यापासून पण आपण लांब राहायचं, जे थेट आणि अशा पद्धतीच्या विग्रहांची सेवा करणाऱ्या भक्तांच्या सेवेमध्ये असतात आणि त्या अशा पद्धतीची मदत करत असतात, त्याला म्हणायचं पुजारी असिस्टंट सेवा. तर अशा जे सेवा ते करत असतात तर अशा भक्तांच्या सुद्धा आपण त्यांच्याशी आपला शारीरिक संपर्क होऊ नये, त्यांना आपला स्पर्श होऊ नये ही काळजी घ्यायची. मात्र अशा स्त्रियांनी तुळशी पूजेला सुद्धा उपस्थित राहिलं तरी हरकत नाही. फक्त तुलसी देवीला जल अर्पण करू नये. म्हणजे तुलसी देवी ही पवित्र आहे तर तिला जल अर्पण करायचं नाही अशा वेळी. कारण ह्याला ह्याच्या माग म्हणजे किंवा ह्याला काय कारण आहे तर शास्त्रीय कारण जे आहे तर म्हणजे किंवा शास्त्रांमध्ये ह्याच्याकडे कशा दृष्टिकोनातून बघितलं जातं तर पहा ना, म्हणजे एखादा जर पुजारी आहे आणि तो अर्चविग्रहांना आरती करतोय किंवा त्यांची पूजा करतोय, पुजारी आहे प्रत्यक्ष मंदिराचा. आणि मग असा जो पुजारी आहे तर त्याचा समजा आपण समजून घेऊ की त्याचे जे मित्राशय आहे त्याच्यावरचा थोडा वयपरत्वे ताबा गेलाय, समजा वय झालेला आहे किंवा काहीतरी इन्फेक्शन झालंय त्यामुळे, किंवा तरुण पुजारी सुद्धा असेल कुठल्याही वयात असेल तर इन्फेक्शन झालंय, आजारपण आहे किंवा काहीतरी किंवा त्रासाचा भाग म्हणून, मग असा जो व्यक्ती आहे तर मग त्याला थोड्या थोड्या मिनिटांनी थोडं थोडं जे आहे तर मूत्रविसर्जन होत राहील. मग तो किती वेळा जाईल मूत्रविसर्जन करायला आणि प्रत्येक वेळी ते कपड्याला लागणार हो की नाही. आणि मग प्रत्येक वेळी तो किती वेळा आंघोळ करणार, म्हणजे आपल्या शरीराची स्वच्छता पावित्र्य राहील का भगवानांची सेवा करताना नाही. मग अशा वेळेला काय केलं जातं तर अशा म्हणजे अशा पद्धतीचं जिथे काळजी घेता येऊ शकत नाही तर तिथे भगवानांच्या सेवा ह्या अशा सेवा सोडून ज्या बाहेरच्या असतात म्हणजे पुस्तक वितरण किंवा प्रचार प्रसार अशा सेवेमध्ये अशा भक्तांना संधी दिली जाते. मग ह्याच्यातून आपण काय शिकायचं, मग अशाच पद्धतीनं मासिक धर्म असतो स्त्रियांचा. मग आपल्याला काही प्रत्येक वेळी तासातासांनी अंघोळ नाही करता येणार आणि शरीराचं पावित्र्य राखता नाही येणार, स्वच्छता होत नाही, आपल्याला खराब वाटेल ना. म्हणजे जसं मी उदाहरण दिलं सतत तर मूत्र वाहत असतील तर आपल्याला खराब वाटेल की नाही, स्वच्छ वाटेल का आपलं आपल्याला. मग आपण सारखे अंघोळ करून मग तशाच पद्धतीने हे स्त्राव आहेत नैसर्गिक शरीरातले आणि त्यामुळे ती स्वच्छता राखली जात नाही. आणि ह्या करण्यासाठी आपण त्या 4 दिवसांमध्ये थेट विग्रहांची जी सेवा करतात किंवा अशा पद्धतीनं विग्रहांची सेवा करणाऱ्यांच्या हाताखाली मदत करणारे जे भक्त असतील तर त्यांच्याशी पण आपला शारीरिक संपर्क होणार नाही अशी काळजी घ्यावी. आणि त्याचबरोबर अशा वस्तूंना कुठल्याही आपला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि त्याचबरोबर तुलसी मातांची आरती आपण ऐकली, उपस्थित राहिलं तरी चालेल. फक्त तुलसी मातांना आपण जल अर्पण करू नये, कारण आपलं पावित्र्य शरीराचं जे आहे ते त्या काळापुरतं थोडस जे आहे तर ते भंग झालेलं असतं. मग पुन्हा ते स्त्राव बंद झाल्यानंतर आपण शरीराची उत्तम प्रकारे स्वच्छता राखायला लागलो की आपण तुलसी जी आरती आहे ते पुन्हा म्हणजे तिथे उपस्थित तर राहतच आहोत पण ती तिथे आपण तुळशी आरतीला आपण झाल्यानंतर तिथे आपण तुळशी महाराजांना जल अर्पण करू शकतो. मग अशा पद्धतीने आपण काळजी घेणं आवश्यक आहे. मग घरी देखील हे सगळे नियम स्त्रियांनी पाळायचा प्रयत्न करूया. म्हणजे जिथे देवघर वस्तू म्हणजे जिथे अल्टर आहे आपला आणि जिथे भगवंतांच्या सगळ्या वस्तू आहेत त्यांना शक्यतो स्पर्श होणार नाही, थेट संबंध येणार नाही अशा पद्धतीने आपण काळजी घ्यायची. मग स्वयंपाक सुद्धा घरात दुसरी कोणी व्यक्ती करू शकत असेल, भगवान यांच्यासाठी प्रसाद बनवू शकत असेल तर त्यांना आपण ती विनंती करायची. किंवा घरात कुणी नसेल म्हणजे आणि हा नियम पाळणं शक्य होणार नाही आणि मग आपल्या गृहस्थ आश्रमाची जबाबदारी तर स्त्रीला पार पाडायला हवी. मग अशा वेळेला नियमाग्रह न ठेवता म्हणजे आपण काय करायला पाहिजे, प्रसाद बनवला तरी हरकत नाही, फक्त मग
विग्रहांची काळजी दुसरी कोणीतरी व्यक्ती म्हणजे पुरुष व्यक्ती घेतील अशा पद्धतीनं निदान त्यांना ड्रायफ्रुट्स म्हणा किंवा दूध साखर म्हणा असं कुठलाही आपण भोग लावू शकतो. तर अशा पद्धतीनं त्यांना भोग अर्पण करतील आणि मग म्हणजे विग्रहांचं पावित्र्य राखलं जाईल किंवा फोटोच्या स्वरूपात असतील समजा अटकमध्ये तरी देखील तिथे पावित्र्य राखलं जाईल अशा पद्धतीनं आपण योग्य ते मार्गदर्शन आणि मदत म्हणजे घरातल्या सदस्यांना करून त्यांच्याकडून ती सेवा घरून म्हणजे सेवा जी आहे तर ती करून घेऊ शकतो. मग आता हे मुद्दे जे होते महत्वाचे हे साधारण स्त्री आणि पुरुष यांच्या बाबतीतले वेशभूषेविषयी काही जास्तीचे मुद्दे होते. आता कृष्ण भावनेमध्ये आपण साधना आणि आपल्या साधनेशी संबंधित जी काही सूत्र आहेत तर त्याविषयी थोडस अभ्यासणार आहोत. म्हणजे जास्तीचे मुद्दे आहेत पण हे आवश्यक आहेत वैष्णव सदाचाराच्या दृष्टीने. तर ते आपण अगदी थोडक्यात अभ्यासणार आहोत. तर आता कृष्ण भावनेमध्ये आचरण करत असताना प्रत्येक व्यक्तीनं काय करायला पाहिजे की अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम म्हणजे काय की जी साधनेला अनुकूल सूत्र आहेत ती आपल्या आचरणात आणली पाहिजे आणि जी प्रतिकूल सूत्र आहेत त्यांचा आपण त्याग केला पाहिजे. मग आता महत्वाची कोणती आहेत आपल्याला रूप गोस्वामींनी 64 तत्व सांगितले भक्तिरसामृत सिंधू मध्ये. त्यापैकी 5 महत्वाची कुठली आहेत की जे चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला या 5 तत्वांचं आपल्याला आचरण करणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम नामजप, मग दुसरं काय आपलं विग्रह सेवा, मग तिसरं काय आहे श्रीमद भागवताचं श्रवण, मग चौथं काय आहे भगवत भक्तांचा संग आणि पाचवं काय आहे पवित्र धामामध्ये निवास किंवा धाम निवास आणि किंवा तुलसी पूजा. तर मग हे सगळं आपल्याकडून आचरण होणं अपेक्षित आहे. मग आता जप आहे पहिलं सूत्र. तर जप कसा पाहिजे तर आपल्या जीवनातलं एक महत्वाचं कार्य आहे म्हणजे आपला मॉर्निंग प्रोग्राम आहे तर तो नियमितच असला पाहिजे. म्हणजे आपण गृहस्थ जीवनात आहोत तर आपला सकाळचा जो कार्यक्रम आहे मंगल आरतीचा हा नियमितपणे असणं हे एक जबाबदार व्यक्तीचं लक्षण आहे. जर आपण नियमितपणे मंगल आरतीला उपस्थित म्हणजे नसू म्हणजे ऑनलाईन आपली रोज असते पहा मंदिरामध्ये तर मंगल आरतीला अशा ऑनलाईन जर उपस्थित नसू किंवा आपल्या जवळ मंदिर असेल अगदी अगदी कोणतं इस्कॉनचं तर तिथे आपण जाऊन उपस्थित राहू शकतो किंवा आपण घरी करू शकतो प्रत्यक्ष म्हणजे मंदिरात पण ऑनलाईन उपस्थित राहून त्याच वेळी घरी पण करू शकतो असंही करू शकतो. तर अशा पद्धतीनं जो कोणी मंगल आरतीला जर उपस्थित नसेल तर ती काही जबाबदार गृहस्थाश्रमातल्या म्हणजे गृहस्थाश्रमात कसं जबाबदार वर्तन असतं तर ते जबाबदार गृहस्थाचं ते काही वर्तन नाहीच आहे किंवा जबाबदार गृहस्थ म्हणून ते आचरण नाहीच आहे. तर गृहस्थाश्रमामध्ये प्रत्येक नागरिकाचं किंवा गृहस्थाचं कर्तव्य काय आहे तर सर्वात पहिल्यांदा उठून म्हणजे दक्ष महाराजांचं आपण उदाहरण घेऊ की दक्ष महाराज जे होते ते सकाळी उठल्यापासून सकाळी उठले म्हणजे की त्यांच्या मुखात श्रीकृष्ण असायचे आणि म्हणजे त्यांचं नाम असायचं आणि रात्री झोपतापर्यंत म्हणजे त्यांच्या मुखात श्रीकृष्ण नाम असायचं. म्हणजे काय की आपली सुरुवात जी आहे दिवसाची ती भगवान यांच्या दर्शनानेच होणं आवश्यक आहे. भगवान हे दृष्टिक्षेप करत असतात आणि त्याद्वारे आपल्या अनेक जन्मांचं जे म्हणजे पाप आहे तर त्याचा क्षय होत असतो. आणि श्रील प्रभुपाद काय म्हणतात की जर सकाळी म्हणजे सकाळी मंगल आरतीला जर आपण उपस्थित राहत नसून तर अशा भक्ताच्या जीवनामध्ये मंगल काय असेल हो की नाही. आणि ह्यासाठी आपल्याला म्हणजे भक्तीमध्ये प्रत्येक ठिकाणी आपलं जे काही आहे ते म्हणजे शुभ मंगल अशा पद्धतीनं प्रत्येक आपलं जे आहे ते पाऊल पडावं यासाठी आपली दिवसाची सुरुवात कशी झाली पाहिजे मंगल आरतीने व्हायला पाहिजे. आणि ह्यासाठी आपण सकाळचा जो मॉर्निंग प्रोग्राम आहे तर तो कोणी चुकूया नाही म्हणजे अशा पद्धतीने आपण त्यावेळेला मंगल आरती आणि मग पहाटेचा ब्राह्ममुहूर्ताचा जप तर हा करायचा भाग पडेल. मग महान आचार्यांनी गुरु शिष्य परंपरेतून सांगितलेली म्हणजे ही शास्त्रामध्ये म्हणजे जे काही मार्गदर्शन सांगितलेलं आहे तर त्यानुसार त्यांनी घालून दिलेली विधिविधान आहेत तर ह्याचं आपण पालन केलं पाहिजे. म्हणजे आध्यात्मिक गुरूंच्या समक्ष आपण दीक्षेच्या वेळी प्रतिज्ञा घेतलेली असते आणि त्यावेळेला आपण ती प्रतिज्ञा घेतो तेव्हा 16 वेळा मी कमीत कमी जप करेन अशी प्रतिज्ञा घेत असतो. मग ते न चुकता प्रामाणिकपणे करणं हे प्रत्येक म्हणजे भक्ताचं कर्तव्य. आपण गुरुपादाश्रय समजा घेतलेला असेल तरी देखील आपण करणं न चुकता नियमितपणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि समजा आपलं अस्पायर किंवा शेल्टर किंवा दीक्षा काहीच नसेल
कृष्ण. तर त्या क्षणी आपण दीक्षित एक प्रकारे झाल्याचाच भाग असतो किंवा गुरुपदाश्रय आपल्याला मिळाल्यासारखाच असतो. आणि त्यामुळं आपण अगदी नित्यनेमाने म्हणजे जप किंवा आपण ब्राह्ममुहूर्तावर उठून मंगल आरती, तर हा भाग करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे श्री प्रभुपाद ते म्हणतात की 99% आध्यात्मिक प्रगती किंवा नामजप केल्यानं साधते आणि म्हणून प्रामाणिकपणे, नियमितपणे, अपराधरहित अशा पद्धतीने आपण 16 माळांचा जप करणं आवश्यक आहे. मग आपली कृष्ण भावनेमधली प्रगती जी आहे तर ती शीघ्र होत राहील. मग आता जप हा का महत्वपूर्ण आहे, तर जेव्हा आपण स्वतःला एखाद्या महत्वाच्या कार्यात गुंतवतो त्यावेळी केवळ त्या म्हणजे कार्यासाठी आपण काही वेळ असं बाजूला काढतो पहा आपलं जे नियोजन असतं. मग तसं प्रत्येक भक्ताने काय केलं पाहिजे, आपल्याला जपासाठी जो निर्धारित वेळ लागतो तर त्याचं नियोजन करून म्हणजे तो वेळ आपला केवळ जपासाठीच त्यावेळेला खर्च केला पाहिजे. म्हणजे भक्ती सेवे आता जर तो भक्ती सेवेसाठी वेळ देत असो, एखादा भक्त आहे त्याला भक्ती सेवेसाठी पण वेळ द्यायचा आहे, तर मग जपासाठी 16 माळा जो आहे तर तो करण्यासाठी जो कुठला वेळ आहे तर तो आपण वेगळा ठेवला पाहिजे आपल्यासाठी. म्हणजे म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण नियोजन करायला लागतो तर त्यावेळेला म्हणजे जसं एखाद्या नोकरीच्या ठिकाणी आपण जेव्हा कार्य करत असतो किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी तेव्हा विविध कामांचं जबाबदाऱ्यांचं आपण नियोजन करतो किंवा घरात गृहिणी म्हणून हो की नाही किंवा जबाबदार गृहस्थ म्हणून. तर तशा पद्धतीने आपण आपल्या आध्यात्मिक जीवनाचं पण असं नियोजन करणं आवश्यक आहे. म्हणजे आपण नेहमी आपल्या आध्यात्मिक जीवनाचं नियोजन केलेलं असेल तर काय होईल की आपल्या सगळ्या म्हणजे जे काही प्रगती जी आहे म्हणजे अशा स्तरावर तर ती म्हणजे जी आहे तर ती लवकर तर होईलच, पण त्याचबरोबर आपल्याला आध्यात्मिक स्तरावर केलेल्या अशा नियोजनामुळं आपल्याला आपल्यामध्ये अजून कोणत्या म्हणजे सुधारणा आवश्यक आहेत किंवा कोणत्या त्रुटी आहेत किंवा आपल्यामध्ये कोणते दोष आहेत हे इतर भक्तांना अभ्यासून किंवा इतरांच्याकडून समजून घेऊन वरिष्ठ भक्तांच्याकडून आपल्याला म्हणजे कळण्यासाठी पण त्याचा उपयोग होईल. जेव्हा नियोजन असतं, नियोजन नसेल तर मग त्या व्यक्तीचं कसं असतं सगळं म्हणजे दिवसभराचा कार्यक्रम असतो तो डळमळीत असतो आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये सातत्य नसतं. मग नियोजनबद्ध आध्यात्मिक कार्यक्रम ही तपस्या आहे आपली म्हणजे. आणि ती तपस्या जी आहे तर ती म्हणजे आपली कशी पाहिजे तर ती म्हणजे जसे आपण कृष्ण भावनेमध्ये जाऊ म्हणजे पुढे पुढे जात राहू तर तसतशी आपली कठोर तपस्या केली पाहिजे हळूहळू. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपलं नियमितता आपल्या अंगी बाणवली पाहिजे, नियमितता जपामध्ये, भक्ती सेवेमध्ये. आणि त्यासाठी मग ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या त्यागल्या पाहिजेत. म्हणजे काय की वर्तमानपत्र वाचणं किंवा कोणाशी निरर्थक गप्पा मारणं फोनवर तासन तास, घरातल्या नातेवाईकांच्या म्हणजे गोष्टींच्यावर चर्चा करणं त्याचा काहीच उपयोग नाही. भौतिक म्हणजे आपण शरीर नाहीच होत, पण आपल्याला काय होतं बऱ्याचदा की आपण दिवसभर जवळजवळ ना 99.99% म्हणजे इतक्या जन्माचे आणि इतक्या युगांचे आपल्यावर अशुद्धी आहेत की आपण स्वतःला शरीरच समजतो. मग आपण घरातले पहा स्त्रिया किंवा सगळ्या स्तरावर मी पाहिले म्हणजे. आणि आपलं सगळ्यांचं असं घडतं की मग ते नातेवाईक मला असं म्हणाले, मग मी असा विचार केला, मग मी असे म्हणले. जप करताना पण तेच तेच जुन्या गोष्टी आठवत राहतात. म्हणजे भगवान जे आहेत तर ते परम पवित्र आहेत. मग भगवान जे परम पवित्र आहेत तर त्यांनी आपल्या हृदयामध्ये प्रकट व्हावं, स्थानापन्न व्हावं म्हणून आपण जप करतो आहोत. आणि मग हा जर जप आपण करताना म्हणजे आपलं हृदय इतकं अशुद्ध आणि इतकं घाण असेल म्हणजे जसं एक चिखलानं भरबटलेलं असं म्हणजे अशी जी जागा असते असं जर आपलं हृदय असेल, इतकं तिथं कोळिष्टक अनेक जन्मांची वर्षांची आहेत आणि इतकी तिथं म्हणजे विकार आहेत की असूया, ईर्ष्या, क्रोध, दुःख ह्यांनी सगळी म्हणजे अशी मोठी मोठी कोळिष्टक झालीत आणि ती लोंबतायत आणि अशा सगळ्या विकारांची दुर्गंधी तिथं पसरली. मग अशा ठिकाणी भगवान यांना स्थानापन्न व्हायला आवडेल का? भगवान किती सुंदर आहे त्यांचं भगवत धाम. आणि अशा सुंदर भगवत धामामध्ये भगवान जे आहेत आणि ते इतके सुकुमार आहेत, श्याम सुंदर रूप आहे त्यांचं किंवा चतुर्भुज नारायण रूप किती सुंदर आहे ते ऐश्वर्यवान. म्हणजे कुठलंही रूप घ्या भगवानाचं किती सुंदर आहे.
आणि असे सौंदर्यवान भगवान आहेत, इतके परम पवित्र, त्यांना अशा हृदयामध्ये म्हणजे इतकं दुर्गंधीयुक्त आणि इतका सगळा म्हणजे इतका अनेक वर्षांचा कचरा जिथे भरलाय, तिथे राहायला आवडेल का? पहा, आपण दिवाळीची पण स्वच्छता करतो. दर 6 महिन्यांनी गौरी गणपती आले, अशा आपल्या घरातल्या उत्सवांना स्वच्छता करतो. मग किती कचरा, किती धूळ निघते, बरोबर की नाही? म्हणजे दर 2-4 महिन्यांनी केली म्हणजे स्वच्छता तरी देखील. आणि रोज आपण घराची स्वच्छता म्हणजे रोज घराची स्वच्छता करतोच, आपण केर काढतो, हो की नाही? म्हणजे मार्जन रोजच होत असतं. मग रोज स्वच्छता करून देखील इतका कचरा निघतो. मग आपला अनेक जन्मांचा कचरा इथे साठलेला आहे, अनेक जन्मांची धूळ इथे आहे. मग इथे आपल्याला ती स्वच्छता करायची आहे हृदयाची. मग ती स्वच्छता आपण नाही करत, ती स्वच्छता भगवान करतात. म्हणजे जे पवित्र भगवान नाम आहे हे स्वतः ही साक्षात भगवानच आहे. आणि म्हणजे भगवान नाम आणि भगवान यांच्यात फरक नाही, अभिन्न आहेत ते. मग ते हे काम करत असतात स्वच्छतेचं. म्हणजे एक प्रकारचं झाडू मारल्यासारखं काम हे भगवान यांचं पवित्र नाम करत असतं. म्हणजे प्रत्यक्ष भगवानच करत असतात, आपण फक्त माळा घ्यायचं. वी हॅव टू बिकम ओनली इन्स्ट्रुमेंट, मीडियम, माध्यम बनायचंय आपल्याला. ते देखील आपल्याकडून होत नाही, पहा, नियमितपणे. ते जर आपण केलं तर तिथली जी घाण आहे, इतक्या वर्षाची पौष्टिकात निघून जाते. ही सगळी पौष्टिक आहेत आपल्याला. काही जणांना पहा, जप करायला लागल्यावरती माझी नणंद अशी म्हणाली होती, जाऊ अशी म्हणाली होती, मग माझा भाऊ असा म्हणाला होता, हे सगळं जे आठवतं किंवा ह्याच्यातच असतात ते दिवसभर. मग हे का आठवतं? तर हे सगळे जे आहेत, तर हे भौतिक म्हणजे जे आहेत, तर ती जे विकार आहेत आणि त्यापासून जे भावना आहेत, तर ते जसं दूध आपण आटवल्यावरती ते कसं घट्ट बनतं, अशा पद्धतीने म्हणजे ते म्हणजे अगदी ते गाढ बनलेले आहेत. ते जे म्हणजे विकार जे आहेत किंवा त्या ज्या भावना आहेत किंवा त्या म्हणजे ते वेगवेगळे विकार आहेत, तर त्यांचे असे मोठमोठे म्हणजे ढीग तिथे साठलेले आहेत आपल्या हृदयामध्ये, अशुद्धीचे इतके गाढ आहेत असे, एकावर एक म्हणजे दूध कसं आटल्यावर ते असं घट्ट होतं, साठतं, तसं एकावर एक ढीग असे खचाखच भरलेले आहेत. मग हे सगळे ढीग आहेत, हे नष्ट झाले पाहिजेत. आणि यासाठी काय पाहिजे? आपलं जितकं मुखात नाम येईल तितकं आपलं घ्यायचा प्रयत्न असला पाहिजे. त्यामुळेच हे सगळं विस्मरण होईल. म्हणजे हे मायेमध्ये आपण आल्यामुळे काय होतं, आपण भ्रमात राहतो. मी स्वतःला शरीर समजतो आणि स्वतःला आपण शरीर समजल्यामुळे काय होतं, हे सगळं मग माझे कुणीतरी हे संबंधी आहेत आणि ते मला असं म्हणतात आणि मी त्यांना असं म्हणते, हाच विचार करतो आपण. पण हा विचारच नाही करायचा. आपण विचार करायचा, मी भगवानांचा आहे आणि भगवान माझे आहेत. फक्त आपल्या अल्टर समोर जाऊन दिवसातनं आपण किती जास्त वेळा म्हणता येईल तेवढं म्हणलं की भगवान माझे आहेत आणि मी त्यांचा आहे. हा, आणि मी कोण आहे? त्यांचा जीवात्मक अंश आहे. मी शरीर नसून आत्मा आहे. असं दिवसभरात स्वयंपाक घेत राहायचे, जितक्या वेळा घेता येईल तितक्या वेळा घ्यायचा. तेव्हा काय होईल? तर जप आहे तो आपला ध्यानपूर्वक होईल. आणि आपल्याला ह्या सगळ्या भौतिक गोष्टीचं की ह्या भ्रमातच आहोत आपण आणि त्याच गोष्टी बडबडतो आहोत, त्याचं विस्मरण होईल. आपल्या तोंडात काय विचार पाहिजेत, म्हणजे शब्द पाहिजेत, किंवा आपल्या म्हणजे बुद्धीमध्ये काय विचार पाहिजेत, की आज मी कोणत्या भक्तांचा संग केला, आज मला भक्तांकडून काय शिकायला मिळालं नवीन चित्र, आज मी कोणत्या भक्ताशी भागवतातल्या कुठल्या श्लोकावर चर्चा केली, आज मी कुठल्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना तिथला जो प्रश्न आहे त्यामुळे अजून काही संदर्भ पाहिले आणि भगवद्गीतेतले, भक्ती रसामृत मधले असे म्हणजे वेगवेगळे संदर्भ अभ्यासले. मग आज मला कोणत्या म्हणजे कोणतं लेक्चर शिल प्रभुपादांचं ऐकायला मिळालं आणि त्यात कुठला महत्वाचा मुद्दा होता की त्यांनी सांगितलं आणि तो माझ्या हृदयापर्यंत पोहोचला, मग मी तो लिहून काढला. अशा पद्धतीची आपली विचार प्रक्रिया. आणि भक्तांशी कसं असलं पाहिजे आपलं, असं चर्चा असल्या पाहिजे. त्याला काय म्हणायचं? तुष्यंतीच रमंतीच. आपण चतुश्लोकी गीतेमध्ये हा पाहतो, पहा. तर हा श्लोक येतो. तर म्हणजे काय की भगवत भक्त असतात, दोन भगवत भक्त भेटल्यावर त्यांच्यामध्ये काय चर्चा व्हायला पाहिजे? तर त्यांच्यामध्ये चर्चा नेहमी व्हायला पाहिजे की मी कृष्णांची कशी चांगली सेवा केली, मी कृष्णांना किती दिवसातून किती वेळा त्यांचं स्मरण करून मी कृष्णांना शरण जाऊन मी कृष्णांची अजून तळमळीने जास्तीत जास्त सेवा करायची प्रयत्न, मी कृष्णांना कसं सुंदर भोगार्पण केला, मी कृष्णांची कसं सुंदर सजावट केली अर्चविग्रहांसाठी किंवा फोटोसाठी, मी अल्टर कशा सुंदर पद्धतीने स्वच्छ केला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या अशाच चर्चा असल्या पाहिजेत. आज मी सुंदर काय ऐकलं लेक्चर मध्ये, श्रील प्रभुपादांच्या, गुरु महाराजांच्या, इतर वक्ते आहेत, आपले नमनिष्ठ दसप्रभू आहेत, यांच्या लेक्चर मध्ये आज मी काय ऐकलं, किंवा भागवताच्या सकाळच्या क्लासमध्ये हिंदीतून असेल किंवा मराठीतून आठवड्यातून बंद असतं, मग तिथे मी काय ऐकलं, तर आपल्या मनात हे विचार आले पाहिजेत. मग भगवत विचाराचे जेव्हा असं प्राबल्य वाढतं तेव्हा भगवान आपल्या
जे मन बुद्धी आपलं हृदय जिथे तिथे आपल्याला भगवान स्थानापन्न झालेले पाहायला मिळाले पाहिजेत. मग हा कचरा जेव्हा दूर होईल म्हणजे तर ह्याचं आपल्याला विस्मरण झालं पाहिजे. ज्या भ्रमात आहोत आणि जे भ्रम आहे तेच आपण जीवन म्हणून जगतो आहोत, तर त्याचं आपल्याला विस्मरण होऊन या मायाच्या भ्रमातून आपण दूर आलो पाहिजे, दूर गेलो पाहिजे. मी भगवान यांचा आहे आणि भगवान माझे आहे, हे सतत विचार आपल्यामध्ये निघले पाहिजे. आणि ह्या दृष्टीने मी भगवान यांच्यासाठी अजून काय करेन, अजून काय करेन, अशा पद्धतीने आपले दिवस रात्र विचार झाले पाहिजेत. आणि असे जेव्हा विचार होतील तेव्हा आपल्या जपामध्ये खूप सुंदर पद्धतीची एकाग्रता येईल. आणि अशी एकाग्रता येण्यासाठी मग आपण ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे, की म्हणजे काय की पवित्र नामाचे जप करत असताना नातेवाईकांचे फोन किंवा दूरध्वनी म्हणजे पूर्वी टेलिफोन असायचे मग असे असतील समजा, तर हे सगळे टाळले पाहिजेत. आपण म्हणजे नम्रतेने आपण त्यांना सांगू शकतो की नंतर फोन करा किंवा नंतर बोलूया. किंवा पवित्र नाम जप करत असताना म्हणजे आपण थेट श्रीकृष्णांपर्यंत आपलं ते नाम पोहोचत असतं. म्हणजे गोलोक वृंदावनच्या आठ जर बघितलं असेल तर हरे कृष्ण महामंत्रचं जप आहे, तर त्याचं असं म्हणजे खुणेनं असं दाखवलंय वरपर्यंत तो गेलाय गोलोकधामापर्यंत. मग गोलोकधामापर्यंत रोज आपण श्रीकृष्णांना पुकारतोय, हाक मारतोय, मग ती एवढ्या तळमळीने हृदयातून आली पाहिजे की श्रीकृष्णांचं सदैव आपल्यावर लक्ष वेधलं जाईल अशा तळमळीने, अशा म्हणजे प्रेमाने आपल्या अंतरातून हरे कृष्ण हे शब्द आले पाहिजे. ह्यासाठी काय करायला लागेल, आपल्याला दिवसभर कृष्णांचा विचारात कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक कर्म, आणि मग त्यावेळेला कृष्णांचाच विचार असला पाहिजे दिवसभरात. तर असा आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आणि कृष्णांच्या विचारात कधी राहू तरी ह्या 5 सूत्रांचं पालन केल्यामुळे भक्तांचा संघ, अर्चविग्रहांची सेवा किंवा फोटोंचा अल्टर असेल त्यांची सेवा, मग त्यानंतर भागवताचं भगवद्गीतेचं नियमित पठण, त्यानंतर नाम संकीर्तन, आणि त्यानंतर तुलसी पूजा किंवा धामाला जेव्हा यात्रा असतात तेव्हा धाम निवास, अशा पद्धतीने आपण जेव्हा सदैव अशा 5 गोष्टींचा संग करू तर त्यावेळेला हे सगळं शक्य होईल. श्रीकृष्णांच्या स्वरूपात म्हणजे जे आहेत तर नामाच्या स्वरूपात म्हणजे जेव्हा आपण श्रीकृष्णाचा संग करत असतो, हरिनाम प्रभूंचा नामाच्या स्वरूपात श्रीकृष्णाचा संग करतो, त्यांना हरिनाम प्रभू म्हणतो. तर त्यावेळेला त्यांच्या म्हणजे त्यांचे जे म्हणजे त्यांच्या नामामध्ये म्हणजे किंवा त्यांच्या नामाचा जप जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला त्यांच्या नावामध्ये इतकी ताकद असते की त्यांचं नाम जेव्हा आपण घेत असतो तर त्यावेळेला अखिल विश्वातले म्हणजे ब्रह्मांडातले म्हणून आपण सगळे त्यांचे पार्षद सुद्धा तो ऐकायला तिथे उपस्थित असतात. आणि म्हणून आपण या पवित्र सेवेमध्ये कुणी अडथळा आणत असेल तर बिलकुल म्हणजे तो अडथळा म्हणजे आणण्याची त्याला अनुमती देऊ नये. म्हणजे काय, आपण जास्तीत जास्त अडथळे जे आहेत तर ते येणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे काय, जिथे इच्छा तिथे मार्ग, जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा निश्चितच भगवान आपल्याला सहाय्य करतात आणि हे अडथळे दूर करायला मदत करतात. मग अशा पद्धतीने आपल्याला जग असतं किंवा आपल्या मनात असे विचार आले वेगवेगळे, नातेवाईक किंवा सगळ्यांचे, किंवा ऑफिसमध्ये असलो की घरातले विचार येतील, घरात असलो की ऑफिसमधले, म्हणजे असं पद्धतीने वेगवेगळे विचार सगळ्यांना येत असतात. आणि भौतिक 3 गुणांनी पण बद्ध आहोत. मग त्यावेळेला आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करायचा, कृष्णाच्या छान छान लीला आठवायच्या, म्हणजे पास टाइम्स ज्याला म्हणतो आपण, किंवा कृष्णाचं वेगवेगळी नावं आठवायची, मग कृष्णाच्या आपल्याला काय काय गोष्टी आवडतात ते आठवायचं. मग कृष्ण जे कृष्ण आहेत मग त्यांचे कोणकोणते गुण आहेत ते हे आपण आठवायचा प्रयत्न करायचा. मग कृष्णाने प्रत्येक भक्तावर कशी कृपा केली हे आठवायचा प्रयत्न. अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपण जर प्रयत्न केले तर निश्चितच काय होतं, आपण भक्ती मार्गावर प्रगती करत जातो. मग काही वेळा आपल्याला नकारात्मक भावना जे असतात त्यांचं प्राबल्य आपल्यामध्ये वाढतं. म्हणजे असं होतं त्यावेळेला आपण मोठ्या मोठ्याने जप केला, शक्य असेल आपल्याला आपल्याला ऐकू येईल अशा आवाजात, तर निश्चित काय होतं की आपण त्या नकारात्मक म्हणजे नकारात्मक स्पंदन असतात त्यातून बाहेर पडतो. म्हणजे तमोगुणी स्पंदन असतात आणि दिवसात वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या गुणांचं प्राबल्य असतं, तर त्यानुसार अशा घटना घडू शकतात. मग आपण जपाचे असे प्रयत्न करायचा म्हणजे एरवी सुद्धा म्हणजे सकाळी जप केला आपण तर सोडून दिलं जप करायचं, पुन्हा मग दिवसभरात काही मुखात नामच नाही घेतलं असं नाही पाहिजे. तर दिवसाच्या वेगवेगळ्या प्रहरी आपल्या मुखात म्हणजे उठता बसता चालता म्हणजे चालता झोपता भगवत नाम असावं. म्हणजे पहा, आपल्याला जर काही लागलं, आपण पडलो तर आपल्या तोंडात नाव काय येतं, तर अरे बापरे, ऐक उग, अशा पद्धतीने आपले शब्द येतात. पण आपल्या तोंडात श्रीकृष्ण नाही येत, हे नाव येत नाही श्रीकृष्णाचं, किंवा हरे कृष्ण येत नाही, किंवा हे मुकुंद असं नाव नाही येत, हो ना, किंवा हे वासुदेव असं नाव नाही येत. म्हणून काय करायचं, आपण चालता उठता बसता आपल्याला शिंक जरी आली तरी आपण कृष्ण कृष्ण म्हणायचं.
आपण उठताना बसताना आपल्या पायात कळते, गुडघ्यात कळते, म्हणजे शरीर आहे त्याला म्हणजे थोडीशी विश्रांतीची गरज असते. मी उदाहरण देते. तर अशा वेळेला आपण काय म्हणायचं, कृष्ण कृष्ण म्हणायचं. असं जर आपण दिवस रात्र आणि आपण आयुष्यभर असं जर सराव केला आपण, तर आपल्याला अंतिम समयी कृष्णाचं नाव आठवेल. म्हणजे ज्यावेळेला आपल्याला खूप वेदना होतील, यातना होतील, मग त्यावेळेला आई ग वगैरे अशा पद्धतीचे शब्द आपण उच्चारले, बापरे मला आता कसं होणार, असं पद्धतीचे शब्द उच्चारले, तर आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल का नाही? म्हणजे तर आपल्याला अंतिम समयी कृष्णाचं स्मरण झालं पाहिजे. त्यासाठी आयुष्यभर सराव आपला जपामुळे झाला पाहिजे आणि त्यासाठी मुखात नाम म्हटलं पाहिजे. आणि ते नाम कसं पाहिजे, सतत उठता बसता चालता झोपता सतत पाहिजे. आणि ते त्या नामाचा जेवढा सराव त्यावेळेला आपल्याला मग अशा वेळेला कृष्ण कृष्ण हे नाव आपल्या मुखात येईल. आणि श्री जीव गोस्वामींनी कसं सांगितलं बघ, की जेव्हा आपण अशा पद्धतीनं जेव्हा जपमाळा घेतलेली नसते, म्हणजे जपमाळेचा आपला जप झालेला असतो पूर्ण, तेव्हा दिवसभरात जितकं शक्य असेल तितकं आपण आपलं कर्म करत असताना तर अशा पद्धतीने आपण जर नाम घेतलं तर आपली जी नकळत कळत घडलेली पापं असतात. म्हणजे आपण समजा चाललो आहोत रोडवरून, मग आपल्या चपलाखाली कितीतरी कीटक येतात किंवा आपण घरातून जरी चाललो आहोत आपल्या घरातल्या टाईल्सवरून, तर आपल्या पायाखाली एखाद दुसरी मुंगी चिरडली जाते. म्हणजे अशा किती कळत नकळत आपल्याकडून पापं घडत असतात. मग ह्या सगळ्या म्हणजे ही सगळी पापं आहेत, तर ही नष्ट होण्याचं सामर्थ्य या नामजपामध्ये असतं. आणि म्हणून उठता बसता जितका शक्य आहे तेवढा आपण नामजप आणि असं करावं आणि आपल्या मुखात श्रीकृष्णांचं नाव असावं, असं श्रील गोस्वामी श्रील जीव गोस्वामी सांगतात. मग आता हरे कृष्ण महामंत्र जो आहे तर तो म्हणजे काय आहे, राधाकृष्णांच्या सेवेमध्ये आपल्याला सामावून घेण्यासाठी त्यांना केलेली ती विनम्र प्रार्थना आहे किंवा आळवणी आहे. आणि म्हणून हरे कृष्ण म्हणजे हे राधा राणी, मला सर्वाकर्षक भगवान श्रीकृष्ण यांच्या सेवेमध्ये तुम्ही संलग्न करा, की ज्या योगे मायाच्या सेवेमधून मी मुक्त होईल, असा त्याचा अर्थ आहे. आणि मग जर आपण अशा पद्धतीची प्रार्थना करतो आहोत आणि मनात काहीतरी वेगळं स्मरण करतो आहोत, तर अशा वेळेला मग काय होईल, की आपलं ध्यान म्हणजे आपल्या मनात काहीतरी वेगळं विचार सुरू आहे, तर मग त्यावेळेला काय होईल, की ते आपलं चॅन्ट मेडिटेशन म्हणजे ध्यान जे म्हणतो आपण, तर ते नाही होणार. मग यासाठी काय केलं पाहिजे, भगवान यांच्या समोर सुंदर असं श्याम सुंदर रूप आहे, तर त्याला पाहत त्याच्यावर आपलं ध्यान लावत त्याच्यावर ध्यान एकाग्र करत आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा प्रयत्न केला पाहिजे. जी आपली भक्तियुक्त मनस्थिती आपण जी आहे तर ती राखली पाहिजे. म्हणजे पहा, जत्रेत हरवलेलं एखादं मुलं असतं, तर त्यांनी जर आपली आई अचानक दिसली, तर त्याला जी आर्ततेनं मारलेली हाक असते ती कशी असते, तळमळीने. तर तशा पद्धतीनं किंवा आपण कुठे हरवलो आणि आपल्याला आपले नातेवाईक दिसले, तर त्या तळमळीने आपण जे हाक मारतो, है की नाही, आपल्याला भेटल्याचा आनंद होतो. मग तसे आपल्याला श्रीकृष्णांशी असलेलं नातं विसरलंय आणि आपल्याला ते मिळाले, आपलं त्यांच्याशी असलेलं संबंध ज्ञान आहे ते म्हणजे आपल्याला प्राप्त झाले. मग आपण श्रीकृष्णांना त्या आर्ततेनं हाक मारली पाहिजे, त्या आर्ततेनं त्यांच्या नामाचा जप केला पाहिजे, पूर्णपणे कृष्णावर अवलंबून राहून तो जप केला पाहिजे. मग तेव्हा काय होईल, कृष्ण कृपा आपल्यावर होईल. म्हणजे प्रार्थना भावामध्ये आपला जप झाला पाहिजे नेहमी. आपण कुठलं तरी काम उरकून टाकायचं म्हणून नव्हे, म्हणजे रोजचं एक रुटीन वर्क म्हणून तो जप असू नये, तर ती आर्ततेने हृदयापासून म्हणजे घातलेली साथ किंवा प्रार्थना असावी श्रीकृष्णांना. अशा पद्धतीचा आपला जप करायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मग आता आपण भौतिक प्रलोभन असतात, भक्ती मार्गात पुढे जात असतो तेव्हा भौतिक प्रलोभन पण असतात. मग इंद्रिय तृप्ती किंवा वेगवेगळी अशी भरपूर असतात की जे आपल्याला नाम म्हणजे नामस्मरण करताना वेगवेगळ्या गोष्टी आठवत असतात, मग इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी आठवत असतात, आपलं मन जे आहे ते सर्व कार्यरतच असतं ना. तर त्यावेळेला आपण मनाला पुन्हा त्या नामजपावर ओढून आणायचं आणि अशा पद्धतीने आपण प्रयत्न करायचा नामजपाचा. म्हणजे भगवान यांच्याकडे आपण भक्तिमय सेवा आणि भगवानांची कृपा इतकंच मागायचं आणि नाम घेण्यासाठीच सामर्थ्य हे आपण प्रार्थनेमध्ये मागावं. तर अशा पद्धतीनं भगवान यांच्याकडे आपण प्रार्थना करू शकतो. मग नम्रता म्हणजे कशी पाहिजे, तर तृणादपी सुनिश्चय, म्हणजे नम्रता हा गुण एका साधकामध्ये असणं आवश्यक आहे. आपला मिथ्या अहंकार वर येईल अशा पद्धतीनं आपलं जे आहे तर ते वर्तन असू नये. म्हणजे काय, की अहंकारापासून आपण बचाव केला पाहिजे सदैव, आणि नियंत्रण ठेवलं पाहिजे. म्हणजे मिथ्या अहंकार आणि पवित्र नाम हे कधी एकत्र असू शकत नाही, दोन्हीतलं एकच असतं. जर मिथ्या अहंकार असेल तर त्या व्यक्तीचा नामजप उत्तम प्रकारे होत नसतो.
आणि कारण त्याची शरणागतीच नसते ना, मिथ्या अहंकार असेल तर तो व्यक्ती भगवान हे जे आहेत ते स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास आहे, ही जी शरणागतीची भावना आहे हीच त्याच्यामध्ये नसते. मग तिथे पवित्र नाम असेल का, हरिनाम प्रभू असतील का, ते खूप पवित्र आहेत. ते तिथे उपस्थित राहतील का, बिलकुल नाही. ते कृपा करतील का, बिलकुल नाही. आणि यासाठी मिथ्या अहंकार त्यागला पाहिजे आपण. ही आपली तीव्र इच्छा आहे आध्यात्मिक जीवनाचा पाया, म्हणजे तीव्र तळमळ पाहिजे कृष्णांचा संग करण्याची. आणि अशा पद्धतीनं तीव्रतेनं नाम घेतलं पाहिजे की श्रीकृष्ण आनंदित होतील. म्हणजे श्रील प्रभुपाद काय म्हणतात की मी कृष्णांचा आहे, मी कृष्णांचा भक्त आहे, असं तुम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीनं भगवानांची सेवा करा की श्रीकृष्णांचं लक्ष तुमच्याकडे वेधलं जाईल. मग आता आपण जप करतो तर तो इतक्या तन्मयतेने, इतक्या तळमळीने, तीव्र भावाने केला पाहिजे आपण, म्हणजे इतक्या आर्ततेने की श्रीकृष्णांना सुद्धा तळमळ वाटेल की माझा हा भक्त मला हाक मारतोय, मी त्याच्याकडे थोडस पाहून येतो. हा, तर इतक्या तळमळीनं आपला जो जप आहे तो होणं आवश्यक आहे. तो कसा पाहिजे, नित्यम भागवत सेवा म्हणजे नित्य जप. तसं भगवान जे आहेत तर त्यांची कथा लीला आहे तसं नित्य, म्हणजे भागवत हे भगवान श्रीकृष्णांचं कलियुगातलं रूप आहे आपल्यासाठी. भगवान जेव्हा द्वापार युगामध्ये अवतार समाप्ती करून गेले त्यानंतर भागवत प्रकट झाला आणि तेच श्रीकृष्णांचं रूप आहे. म्हणजे श्रीकृष्णांचं आपण भागवताच्या रूपात संग करू शकतो. म्हणून नित्यम भागवत सेवा म्हणजे नित्यम भागवताचे श्रवण पठण आपण केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. मग अशा पद्धतीनं आपण भगवानांची सेवा करू शकतो. म्हणजे भक्ती सेवा ही कशी प्रामाणिक स्तरावर झाली पाहिजे. म्हणजे जप करणं ही सुद्धा सेवा आहे किंवा भागवत पठण करणं ही सुद्धा सेवा आहे भगवानांची, कारण आपण त्याचा संग करतो, त्यांचं दर्शन घेत असतो एक प्रकारे. तर अशा पद्धतीने आपण ते ध्यानपूर्वक श्रवण भागवताचं करणं आवश्यक आहे. मग नामामध्ये आपल्याला दृढ विश्वास असला पाहिजे. अन्यथा भगवान यांच्याविषयी जर दृढ विश्वास नसेल तर काय होईल, तर ती जी आपली भक्ती सेवा आहे किंवा तो जप आहे तो रजोगुणात होईल. म्हणजे आपण कुठेतरी स्वतःलाच स्वामी मानतोय, स्वतःवरच प्रभू म्हणजे स्वतःच सगळ्या गोष्टींवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं आपला पुन्हा अहंकार जागृत होईल. यासाठी भगवान यांच्यावर दृढ श्रद्धा असली पाहिजे. दृढ श्रद्धा म्हणजे काय, किंवा नामावर दृढ श्रद्धा म्हणजे काय की शास्त्रामध्ये जे काही सांगितलंय ते पूर्णतः कसं आहे, खरं आहे. भगवान यांच्याविषयी जे काही सांगितलं ते, आणि त्यानुसार शास्त्राच्या विधिविधानानुसार माझं आचरण पाहिजे. मग शास्त्रानुसार काय सांगितलंय आपल्या आचार्यांनी की आपल्याला कमीत कमी 16 वेळा जप करणं आवश्यक आहे, मग तो आपण केलं पाहिजे. मग भगवान यांच्याविषयी शास्त्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उल्लेख आहेत की म्हणजे भगवानाचं नाम एकदा जरी घेतलं आपण तर जो पापी व्यक्ती आहे तो तो जितके काही जन्म घेऊ शकेल तितके जन्म घेऊन जितकं पाप करू शकणार नाही ह्याच्यापेक्षाही जास्त ताकद एकदा फक्त एका भक्ताने नाम घेतलं, म्हणजे कुणीही भक्तानीच नव्हे, त्याच्या मुखात हरे कृष्ण महामंत्राचं नाम एकदा उच्चारण केलं तर त्या नामामध्ये ती ताकद असते. मग आपण जर अशा पद्धतीने रोज ठराविक म्हणजे नाम घेतलं की कमीत कमी 16 वेळा तर निश्चित काय होईल, भगवत कृपा आपल्याला प्राप्त होईल. योग्य वातावरणात असं आपण बसतो, म्हणजे चांगला जप आहे तर तो त्यासाठी वातावरण सुद्धा चांगलं पाहिजे, अनुकूल असं, आणि त्याची निवड आपण केली पाहिजे. वर्दळीचे ठिकाणं किंवा रस्त्याची वर्दळ आहे, बाल्कनी, अशा ठिकाणी आपलं ध्यान म्हणजे जे आहे तर ते दुसरीकडे जाईल अशा पद्धतीने आपण बसू नये. एकांतवासात किंवा शांत जागेची निवड करावी. आणि म्हणजे आता काहींना प्रवास करायला लागतो किंवा काहींना नोकरीवर जायला लागतं, मग प्रवासात पण जप करू शकतात. मग तो अतिरिक्त समजायचा. पण पहाटे उठून 16 वेळा जप आपण ब्राह्ममुहूर्त करायचा प्रयत्न करावा. म्हणजे त्या जपाचा दर्जा इतका नसतो जो पहाटे उठून आपण ज्या दर्जाचा जप करतो तो. तर शरीराची ठेवण कसं आपण ताठ बसून राहावं. आणि म्हणजे मनाने दक्ष राहून आपण जप करावा. म्हणजे पाठ आणि मान हे सगळं एका सरळ रेषेत ठेवावं किंवा भिंतीला पाठ टेकून अशा पद्धतीनं वाकून असं जप करू नये. मग लगेच झोप यायला लागते. आणि यासाठी किंवा खुर्चीत पाय ताणून बसून जप केला किंवा बिछाण्यावर बसून जप करू नये. तर आपण एखादा आसन, कुशा किंवा दर्भाचं आसन घेऊन तिथे बसून आपण जप करावा. अशा पद्धतीने आपण प्रयत्न करावा. भक्तांच्या सहवासातला जप सर्वोत्कृष्ट म्हणून सकाळी आपण ऑनलाईन जोडतो आणि सगळे भक्त एकत्र जप करतो. किंवा पहाटेचा जप हा ब्राह्ममुहूर्तावरचा सगळ्यात महत्वाचा. किंवा मोठ्याने आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजातच आपण पुटपुटून जप करावा. आणि पवित्र नाम जे आहे तर ते अत्यंत जबाबदारीने घ्यावं. म्हणजे असंच काहीतरी काम उरकून टाकायचं म्हणून घेऊ नये. म्हणजे आपल्याला त्या ध्वनीचं श्रवण पण झालं पाहिजे. त्याद्वारे आपल्या हृदयाची शुद्धी होत असते. आपले कान हे द्वार असतात आपल्या हृदयाचा आणि आपल्या हृदयाची शुद्धी होत असते. आणि म्हणून आपल्याला ते करत असताना जर श्रीकृष्णांच्या जे लीला आहेत आणि श्रीकृष्णांच्या ध्वनीचं श्रवण, म्हणजे श्रीकृष्णांच्या नामाच्या ध्वनीचं श्रवण आणि श्रीकृष्णांच्या लीला ह्या भिन्न म्हणजे नाही आहेत, अभिन्न आहेत.
म्हणजे कृष्णाच्या ध्वनी आणि कृष्णाच्या लीला किंवा प्रत्यक्ष कृष्ण हे सगळं काही अभिन्न आहे. म्हणजे जे ते म्हणजे आहे ते कृष्णच आहे. मग त्यावेळेला आपल्याला लीलांचं स्मरण झालं किंवा कृष्णाच्या सुंदर रूपाचं स्मरण झालं तर नाम घेत असताना तर म्हणजे हरकत नाही. मग त्याद्वारे आपण एक प्रकारे ते ध्यानच करत असतो कृष्णावर. तर असे प्रयत्न आपण करायचा भाग पडेल. पण कृत्रिमपणे ओढून ताणून त्या ठेवू नये. नैसर्गिकपणे आपल्याला ते होणं आवश्यक आहे. म्हणून हळूहळू आपले प्रयास वाढवत गेलो पण निश्चितच नामावर म्हणजे आपल्याला ध्यान केंद्रित करता येतं. मग आता 4 नियमांचं पालन आपण केलं पाहिजे किंवा भक्तांनी मग चित्रपट किंवा दूरदर्शन, रील्स अशा कादंबऱ्या भौतिक जगतातल्या किंवा म्हणजे किंवा असं भक्तिरहित वाचन किंवा अशी वर्तमानपत्र म्हणजे किंवा चित्रपट, क्रीडा, राजकारण किंवा स्त्री-पुरुष संबंध याविषयी जरा वाचन किंवा अशी मासिकं या सगळ्या गोष्टी टाळाव्यात. तर का टाळाव्यात? ते आपल्या भावना दूषित करतात. आपल्यामध्ये तमोगुण निर्माण करतात. आपल्यामध्ये म्हणजे आपला तो असंच संग होतो. म्हणजे आपण म्हणतो की मी 4 नियमात तत्वांचं पालन करतो. पण टीव्हीवर रोज आपण अशी भयंकर दृश्य पाहतो. हं? म्हणजे आपण इलिसिट सेक्स म्हणजे आपण असं अनैतिकताच केल्यासारखी आहे. परत आपण म्हणतो की मी मांसभक्षण करत नाही. हो ना? मी मांसाहार टाळतो. पण आपण वेगवेगळे जे आजकाल मसाले येतात त्याच्यात सुद्धा काय असतात म्हणजे प्राण्यांचे पावडर म्हणजे हाडाचे पावडर बुट्टी असं आज काय काही म्हणजे भेसळ झालेली पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे एक प्रकारे आताची जी म्हणजे जी आधुनिक संस्कृती आहे तर ती काय करत आहे आपल्याला 4 नियमक तत्वांचं जे आहे तर आपलं पालन कसं होणार नाही असाच प्रयत्न करत आहे असा भाग होतो. तर हा टीकेचा भाग म्हणून नाही आपण समजूया पण अशा पद्धतीचं गोष्टी घडत असतात आणि म्हणून या गोष्टी टाळणं आवश्यक आहे. आपण स्वतःच म्हणून पदार्थ बनवून घरी भगवान यांना भोग अर्पण करणं मसाले सुद्धा किंवा असे पदार्थ जितके आपल्याला घरी बनवता येतील तितके आपण तयार करणं आवश्यक आहे. किंवा आता आपण म्हणतो की आम्ही दूषित होत नाही पण आता वेगवेगळी औषधं आहेत टॉक्झिन्स वगैरे त्याच्यात असतातच. म्हणजे काय आपण शरीराचं पावित्र्य राखू शकत नाही म्हणजे आपण म्हणतो की अल्कोहोलिझम नाहीये म्हणजे आम्ही कोणी अल्कोहोल धूम्रपान असं काही करत नाही. पण आजकाल म्हणजे आताची आधुनिक संस्कृतीवर आपण अवलंबून आहोत तिथल्या गोष्टींवर आणि त्यामुळे काय होत आहे की आपण 4 नियमात तत्वांचं पालन नाही केलं करत असलो तरी ते न करायला भाग पाडण्यासारख्याच गोष्टी घडतात. मग तसंच आहे आपण म्हणजे आताच्या म्हणजे कलियुगामध्ये प्रत्येक जण अनैतिकताच करत असल्यासारखं आहे. जर आपण चित्रपटातली भडक दृश्य किंवा असे पोस्टर्स किंवा अशा पद्धतीची म्हणजे गाणी असतात किंवा अशी आपण पाहतो, ऐकतो म्हणजे समोर टीव्ही आहे तर ते बघितलं जातं. अशा पद्धतीचं फायटिंग सीन्स मग हे सगळं काय आहे? तर ही सगळी अनैतिकताच आहे. तर हे आपण टाळलं पाहिजे. म्हणजे एका भक्तासाठी ते काय असतं तर त्याची भावना दूषित करणारी असते. त्याची स्पंदनं खालच्या स्तरावर तमोगुणाकडे नेणारी असतात. म्हणजे तो सत्वगुणात असेल तर रजोगुणात जाईल, रजोगुणात असेल तमोगुणावर त्याची स्पंदनं जातील. मग ह्यासाठी आपण हे टाळलं पाहिजे. मग सत्संग केला पाहिजे. मग भक्तांचा संघ म्हणजे शारीरिकदृष्ट्या एकत्र नाही जमायचं. तर एका उद्दिष्टासाठी आपण एकत्र यायचं असतं. म्हणजे बप्पू आणि वाणी अशा पद्धतीनं गुरूंचा जसं संघ करतो तसं वैष्णवांचा आपण संघ करणं आवश्यक आहे. मग त्याद्वारे आपण काय करत असतो काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी श्रवण करत असतो. भक्ती मार्गाचं आचरण करायचे आपण जास्तीत जास्त आचरण करत असतो. म्हणजे आपण आपल्याला शाळा कॉलेज पासून वेगवेगळे आपले म्हणजे विद्यार्थी हे आपले मित्रमैत्रिणी असतात. मग त्यांचा संग केल्यामुळे आपण अभ्यासात राहतो. शाळेमध्ये काय सांगितलंय होमवर्क ते आपण करतो. मग शिक्षकांनी परीक्षेची तयारी करायला कशी सांगितले ते करत आलो. मग तसंच आहे भक्तीमध्ये पण आपण भक्तांच्या संघात राहिलो तर भक्तीमध्ये पुढे जाण्यासाठीचे प्रयत्न आहेत ते आपण तळमळीने करू शकतो. यासाठी भक्तांचा संघ असणं आपल्याला आवश्यक आहे किंवा कुठल्या गोष्टी आपल्या विस्मरण झाल्या असतील तर भक्त आपल्याला त्याची जाणीव करून देतात. किंवा असंच संघ म्हणजे अशा पद्धतीने जे आध्यात्मिक जीवनामध्ये नाहीत किंवा ज्यांची भोगी वृत्ती आहे तर असाच संघ आपण टाळला पाहिजे. म्हणजे असे म्हणजे मूलभूत कर्तव्य आपलं पार पाडलं पाहिजे. आपल्याला अशा तर लोकांना सगळ्या टाळून चालणार नाही. आपल्या आजूबाजूला नातेवाईक आपले शेजारी असतात. मग तिथं फक्त मूलभूत कर्तव्य कर्म म्हणजे कर्तव्य कर्माच्या भावनेनं तिथं आपण उपस्थिती दाखवायची आणि तिथलं आपलं सामान्य चरण असलं पाहिजे. म्हणजे मी कुणीतरी वेगळा आहे असं देखावा करून आपण कृष्ण भावनेचं जर तिथे गेलो तर आपली कुचेष्टा होईल. मग त्या दृष्टीने आपण एक सामान्य नागरिक वर्तन आपलं असलं पाहिजे. मग अशा पद्धतीनं असत्संग टाळला पाहिजे. मग 2 प्रकारचे असत्संग असतात. एक स्त्री संघ आणि त्याचबरोबर म्हणजे भिन्न लिंगाविषयीची आसक्ती जी आहे तर ती टाळली पाहिजे. मग हा एक असत्संग आहे. दुसरा म्हणजे भौतिक ऐश्वर्याविषयीचा एखादा व्यक्ती म्हणजे अत्यंत आसक्त असतो. मग असा संघ आपण टाळला पाहिजे. म्हणजे जो कृष्ण भक्त नाही त्याचा सहवास शक्यतो आपण टाळणं आवश्यक आहे. म्हणजे चैतन्य महाप्रभू काय म्हणतात की अशा माणसाच्या सहवासापेक्षा आपण स्वतःला
म्हणजे ज्वलंत अग्नीच्या पिंजऱ्यात कोंडून घेतलेलं फार बरं, अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूंनी वर्णन केलंय पहा. मग वाचन म्हणजे आपण भगवद्गीता, भागवत, चैतन्य चरितामृत अशा पुस्तकांचं वाचन म्हणजे करावं किंवा श्रील प्रभुपादांची छोटी छोटी पुस्तकं, मग ते गंभीरपणे वाचन केलं पाहिजे. ते तत्वज्ञान आपण जर समजण्याचा प्रयत्न केला, समजून घ्यायचा, आपल्या वरिष्ठ साधकांची मदत घेतली, काही महत्वाची टिप्पणं आपण नोंदवली, महत्वाचे श्लोक स्मरण केले, पाठांतर केलं, महत्वाची आवडलेली वाक्य लिहिली, हं तर अशा पद्धतीनं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करून जर वाचन केलं, तर आपली श्रद्धा आणि विश्वास हळूहळू दृढ होतो आणि आपला निश्चय बळकट व्हायला मदत होते आणि त्यामुळे भक्ती मार्गावर आपण अग्रेसर होत जातो. आणि मग वाचन आणि श्रवण हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, म्हणजे त्याद्वारे आपली शुद्धी होत असते. मग श्रील प्रभुपादांचे लेक्चर, गुरु महाराजांचे लेक्चर अशा पद्धतीने आपण ऐकायला हरकत नाही, किंवा मंदिरामध्ये काउन्सिलर असतात त्यांच्या मदतीने सेवा, किंवा आपले मार्गदर्शक गुरु आहेत, शिक्षा गुरु आहेत, त्यांच्या मदतीने कोणत्या सेवा करायच्या याचं मार्गदर्शन घेऊन आपण सेवा सुद्धा करायला हरकत नाही. किंवा अर्च विग्रहांची सेवा म्हणजे गृहस्थांनी आपल्या घरी अर्च विग्रहाची सेवा करणं गरजेचं आहे. मग अर्च विग्रह कुठलेही असतात, म्हणजे लाकूड, माती किंवा पाषाणाचे. मग त्यासाठी अल्टरची स्थापना म्हणा, किंवा विग्रहासाठी आवश्यक असलेली रचना, किंवा म्हणजे जे काही त्या संदर्भात आहे ते मार्गदर्शन घेऊन त्या टप्प्याला पोहोचल्यावर म्हणजे मंदिरातल्या आपल्या काउन्सिलरचं किंवा वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाने हे सगळं आपण म्हणजे करणं आवश्यक आहे. म्हणजे अर्चविग्रहाची सेवा करताना सगळं मार्गदर्शन घेऊनच आपण करावं. आणि म्हणजे जी काही सेवा आहे म्हणजे गौरवितांची किंवा विग्रहांची, ती आपण आपले जे वरिष्ठ भक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणं आवश्यक आहे. मग अशा पद्धतीने आपण प्रयत्न करावे, किंवा मुलांना सुद्धा आपण थोडंसं सेवेमध्ये व्यस्त करावं, किंवा विग्रह सेवा करत असतो तर आपण हळू बोलावं, चेष्टा करू नये, मोठमोठ्याने हसू नये, किंवा कुटुंबातील मंडळी बाहेर जातात तर विग्रहांना काय करायचं, मग विश्राम द्यायचं. अशा पद्धतीने आपण करणं आवश्यक आहे, किंवा विग्रहांची काळजी आपण व्यवस्थित घेणं आवश्यक आहे. मग यासाठी सल्ला काय दिला जातो भक्तांना, की आधी आपण भक्तीमध्ये प्रगाढ बनण्याचा प्रयत्न केले, सातत्य आलं पाहिजे, तपस्या झाली पाहिजे भक्ती म्हणजे. मग सुरुवातीला गौरविताई घेण्याचा म्हणजे सेवेसाठी आपल्याला म्हणजे मार्गदर्शन केलं. मग त्यानंतर राधाकृष्णांच्या विग्रहांची सेवा खूप काटेकोरपणे करणं आवश्यक आहे. त्यांचा भोग, त्यांचे दागिने, त्यांचे कपडे, त्यांची स्वच्छता किंवा त्याचं पावित्र्य किंवा त्यांच्या वस्तू यांचं पावित्र्य राखणं गरजेचं असतं. आणि यासाठी मग सुरुवातीला फोटोच्या स्वरूपातच अल्टर आपल्याला सेट करण्यासाठी सांगितलं जातं. म्हणजे पुढचे पुढचे टप्पे आहेत. तर अशा पद्धतीने आपण प्रयास करा. मग तुलसी देवीची आपण जिथे सूर्यप्रकाश येतो तिथे स्थापना करावी. मग तुलसीला ठेवावं. तिला रोज भगवंतांना भोग दाखवताना म्हणजे जो आहे म्हणजे भगवानांना भोग दाखवतो जेव्हा दाखवतो आपण तेव्हा त्यांच्या चरण कमलांना म्हणजे जे आहे तर तुळशीची पानं जी आहेत तर ती आपण लावावीत. मग तुळशीची पानं जी आहेत तर ती गुरु किंवा राधाराणीच्या भोगामध्ये वापरू नये. मग आता राधाराणीच्या हातात आपण तुळशीमाला देऊ शकतो आपल्याकडे विग्रह असतील तर. पण भगवान जे आहेत तर त्यांना तुळशी प्रिय असल्यामुळे भोग दाखवताना तुळशीचं पान ठेवून आपण भोग दाखवावं. मग रोज तुळशी मातेची आपल्याला सकाळी तुलसी आरती असते तेव्हा पूजा पण आपण करणं आवश्यक आहे. मग भगवानासाठी वस्त्र किंवा म्हणजे तयार करताना फुलांचे हार बनवताना आपण काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजे सुई दोरा होताना पहा लोक तुळशीचा वापर करतात तोंडाचा, तर असं करायचं नाही. पाण्याचा वापर करायचा फार वाटलं तर. पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि त्याचा वापर करायचा. तर फुले, कपडे असं जे असतं ते जमिनीवर जे पडतं तर त्याचा ते पुन्हा म्हणजे आपण वापरू नये. ते विशिष्ट कपड्यावर व्यवस्थित ठेवूनच ते आपण वापरावं. म्हणजे असं जमिनीवर ठेवू नयेत फुलं. तर ती थेट जमिनीवर न ठेवता एखाद्या म्हणजे टोपलीमध्ये किंवा एखाद्या कपड्यावर असे विशिष्ट अशी ठेवून मग ते त्याचा उपयोग फुलांचा हार होण्यासाठी करावा. किंवा हार सुद्धा असं जमिनीवर ठेवून होऊ नये. तर घरात शिजवलेल्या अन्नपदार्थांचं विग्रहांना दाखवलं जावं. आणि शक्य असेल तर आरती दिवसातून कमीत कमी 2 वेळा सकाळी आणि संध्याकाळी केली जावी. कमीत कमी 2दा तरी आपण भोग दाखवणं अपेक्षित आहे. मग तपस्या म्हणजे काय, तर सकाळी लवकर उठणं, थंड पाण्याने शक्य असेल तर अंघोळ करणं, खाण्यापिण्याच्या सवयींचं नियंत्रण, म्हणजे अशा पद्धतीचं किंवा आपल्या इंद्रियांच्यावरती संयम, महिन्याला काही ठराविक रक्कम भगवत सेवेसाठी दान, तर अशा म्हणजे अशा पद्धतीनं आपण जे आहे तर ही आपली तपस्या जी आहे. त्याचबरोबर एकादशीचं व्रत आहे ते पालन करायचं, किंवा महत्वाचे उत्सव, आविर्भाव, तिरुभाव दिवस असतात तेव्हा व्रताचं पालन करायचं. तर अशी तपस्या आपली हळूहळू वाढवत नेणं आवश्यक आहे. मग एकादशी महिन्यातून 2दा येते, मग हा तपस्येचा दिवस आहे. वैष्णवांकडून म्हणजे हा पाळला जातो. मग उपवास आपण करतो म्हणजे श्रीकृष्णांच्या बद्दल श्रद्धा आणि प्रेम आहे तर ते वाढवतो त्या माध्यमातून. मग अशा पद्धतीने आपण शरीराच्या गरजा कमी करून त्या दिवशी जास्तीत जास्त भक्ती सेवेमध्ये नाम जास्त घ्यावं, शास्त्रांचा अध्ययन भरपूर करावं. अशा पद्धतीनं आपण त्यासाठी
म्हणजे देणं आवश्यक आहे. ही एक प्रकारे भगवत सेवाच आहे. म्हणजे एकादशी दिवशी आपण जास्तीत जास्त जप केला किंवा धान्य खायचं टाळलं. म्हणजे एकादशी दिवशी आपण म्हणजे निर्जला शक्य असेल तर निर्जला करायचा प्रयत्न करावा किंवा जसं ज्याला शक्य आहे त्यांनी त्या दिवशी म्हणजे ती एकादशीचं व्रत करावं. ज्याची शारीरिक जडणघडण जशी ज्याची आहे त्यांनी त्या पद्धतीने प्रयास करावा. अशा पद्धतीने आपण एकादशीचं व्रत करायचं पालन करावं. मग अनुकूल आणि प्रतिकूल अशा गोष्टी आहेत तर त्या आपण काय करायला पाहिजे, तर अनुकूल गोष्टींचा स्वीकार करायला पाहिजे साधनेसाठी, प्रतिकूल गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि मग भक्ती सेवेमध्ये कसं पाहिजे, आपण उत्साहात राहिलं पाहिजे, सतत आत्मविश्वासाने प्रयत्न केले पाहिजेत, धैर्यात राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर विष्णू स्मरण केलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे, असंच संग त्यागला पाहिजे आणि आपल्यामध्ये पूर्ववर्ती आचार्यांचं आपण अनुकरण केलं पाहिजे. काय म्हणजे काय की सत्ववृत्ती आपल्यामध्ये म्हणजे काय, तर सत्वगुणी वृत्ती आपल्यामध्ये पूर्ववर्ती आचार्यांचं अनुकरण केल्यानंतरच ती निर्माण होईल. मग अशा पद्धतीचं आपण जीवन जे आहे ते जगणं आवश्यक आहे. आणि आपण नेहमी वेळेचं महत्व जाणलं पाहिजे. म्हणजे मानवी जीवनातला प्रत्येक क्षण बहुमूल्य आहे आणि म्हणून आपण कोणत्याही क्षण, मिनिट, सेकंद मी कसं श्रीकृष्णाच्या चरण कमलांशी राहील असा विचार आपण केला पाहिजे. म्हणजे प्रत्येकानं आपला पाहण्याचा असा प्रयत्न करावा, आपल्याला पाहण्याचा की जास्तीत जास्त मी स्वतःला कसं भक्ती सेवेमध्ये गुंतवले, माझं कर्तव्य कर्म सांभाळून. तर मग ती तेव्हा आपल्याला श्रीकृष्णाची मोठी कृपा किंवा दोघे म्हणजे आपल्याला आशीर्वाद मिळालाय अशा पद्धतीचं नाम मिळून किंवा आपलं स्पॉन्सर जोडलं गेलोय किंवा आज आपण हा भक्ती सदाचार क्लास ऐकतो, म्हणजे भगवत कृपाच आहे, फार मोठा आशीर्वाद आहे. अनेक जन्म जावे लागतात, मनुष्य जन्म सुद्धा, आणि हा इतका दुर्मिळ आहे मनुष्य जन्म, आणि असा तो मिळतो. आणि त्या प्रत्येक जन्मामध्येच काही आपल्याला भगवान समजतील असं नाही, म्हणजे भगवान होते पण आपणही होतो मनुष्य जन्मामध्ये, पण आपल्याला भगवान यांचं आपल्याशी असलेलं नातंच समजलं नाही. मग असे हजारो लाखो जन्म गेले की आपल्याला भगवान यांच्याविषयी कळलं पण त्याच्याविषयी मार्गदर्शन करणारे गुरुच नाही आपल्या जीवनात आले. आणि मग असे हजारो लाखो वर्ष गेले की आपल्याला भगवान माहित होते, गुरु माहित होते, आपल्याला भगवद्गीता समजली, भागवत आहे म्हणून समजलं, पण आपण त्याच्याकडे वळलोच नाही. मग असे अनेक लाखो जन्म गेले असतील की आपल्याला हे सगळं समजलं पण आपण आचरणच नाही केलं, आपण तपस्याच नाही केली, आपण साधनाच नाही केली. आणि असे हजारो लाखो जन्म गेले की आपल्याला हे सगळं उपलब्ध झालं, आपण नाम पण घेतलं आणि तपस्या पण केली, पण काही कारणाने आपण पथभ्रष्ट झालो. आणि असे अनेक जन्म गेले असतील आपले की आपल्याला हे सगळं कळलं, पण आपण भगवंतांचं अखंड नाम म्हणजे जे आहे तर ते घेण्यासाठी आळस केला, घेतलंच नाही. म्हणजे अशी काही कारण असू शकतात, म्हणजे इतका मनुष्य जन्म दुर्मिळ आहे. मग हा जो मिळालेला आहे मनुष्य जन्म, ह्या जन्मामध्ये आपल्याला शिलप्रभुपादांच्या कृपेमुळे इस्कॉनच्या म्हणजे इस्कॉनच्या माध्यमातून आपल्याला समजले भगवान यांच्याशी असलेला आपला संबंध काय आहे आणि आपलं कर्तव्य काय आहे. तर भगवान यांचा मी काय आहे, तर दास आहे. या सेवाभावाने आपण नेहमी राहून भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून करण्याचा जेव्हा प्रयत्न करू, म्हणजे प्रत्येक क्षण म्हणजे जो आहे तो श्रीकृष्णाच्या चरणांशी आपण कसा आपल्याला जो आहे तर तो देता येईल. म्हणजे सवय मन कृष्ण चरणारविंद असं जे आहे पदारविंद असं जे आहे श्लोकाची सुरुवात आहे भगवद्गीतेला. तर याचा अर्थ काय की सदैव कृष्णांच्या चरणांशी मी कशा पद्धतीने राहू शकेन असा आपला प्रयत्न असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला मिळालेला प्रत्येक मिनिट सेकंद जो आहे तो श्रीकृष्ण सेवेत कसं आपण अर्पण करू असा प्रयास आपण प्रत्येक आपली कृती करत असताना जेव्हा करू तर निश्चितच कृष्ण कृपा आपल्यावर होऊ शकेल. म्हणजे थोडेसे मुद्दे होते जास्तीचे, तर ते मी आता पूर्ण केले. आता आपण आपला मत्स्य अवतार जो आहे भागवतातला, तर त्याला अभ्यासाला आपण सुरुवात करूया. हा मग त्याची पहिल्या स्लाइड वर येऊया. हा त्याची पहिली स्लाइड करूया आपण. माताजी पहिलीच आहे. हा म्हणजे पीपीटी शो मधली पहिली. ही हे चित्र, पहिलीच आहे माताजी. हे चित्र आहे माताजी, मला असं म्हणायचंय याच्या पुढची स्लाइड. ओके. हा, तर आता आपण आजपासून दशावतार सुरू करत आहोत. आता चातुर्मासाची सुरुवात पण काही दिवसांनी होईल, तर आपल्यासाठी ही खूप सुवर्ण संधी आहे सगळ्या भक्तांसाठी की आपले जे दशावतार आहेत
तर ते या चातुर्मासाच्या काळातच म्हणजे आताच आधीच सुरू झाले. आणि आपल्याला म्हणजे चातुर्मासामध्ये भागवत श्रवण करावं, पठण करावं, म्हणजे असं म्हणजे नेहमी आपल्याला वरिष्ठ भक्तांकडून मार्गदर्शन मिळतं. तर आपला म्हणजे हा चातुर्मासाचा अभ्यास आधीपासूनच सुरू झालाय, चातुर्मासाच्या व्रतासाठीचा. तर हा खूप सुंदर संधी आहे आणि ही कोणी दवडू नये. म्हणजे शक्यतो हा क्लास चुकवू नका कोणी, असं मी सर्वांना अगदी प्रेमळ विनंती का करेल. तर आपण पुस्तक घेऊन वाचू म्हटलं तर होईलच असं नाही. आपल्याला सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, वेगवेगळ्या साधनेचे प्रयत्न असतात आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त असतो. पण निश्चित एका शनिवारी आपलं आठवड्यातून एकदा भागवत कथा श्रवण होईल आणि ते आपल्यासाठी म्हणजे खूप फलदायी असेल. त्याद्वारे आपल्या हृदयाची काय होत असते, शुद्धी होत असते. मग आता आज आपण खूप सुंदर असा मत्स्यावतार आहे भगवान यांचा. तर तो आपण अभ्यासाला सुरुवात करतो आहोत. मग त्याची आता आपण जी आहे ती सुरुवात करणार आहोत. मग त्यांच्याविषयी म्हणजे जे दशावतार आहेत, तर त्याच्याविषयी जयदेव गोस्वामींनी खूप सुंदर अशी म्हणजे म्हणजे जे दश अवतार आहेत, तर त्याविषयी दश अवतार स्तोत्र लिहिलंय, त्याची रचना केली श्रील जयदेव गोस्वामी यांनी. तर त्याच्यातलं जे हे जे आहे तर ते पहिल्या 4 ओळी आहेत दशावतार स्तोत्रामधल्या जयदेव गोस्वामींनी जे रचले त्यातल्या. मत्स्य अवतार जो भगवान आहे, तर अशा 10 अवतारांविषयी खूप सुंदर त्यांचं वर्णन आहे त्या स्तोत्रामध्ये. तर ते आता मी वाचन करेन आणि सगळ्यांनी ते ऐकूया अगदी मनोभावे. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहित्रचरित्रमखेदम् केशवधृता मीनशरीर जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. असं खूप सुंदर असं त्याचं वर्णन आहे. म्हणजे काय प्रार्थना आहे याचा अर्थ आपण समजून घेऊया. की हे केशव, केशव श्रीकृष्णांना म्हटलं जातं. तर हे केशव, हे जगदीश, हे जगदीश म्हणजे काय की लॉर्ड ऑफ युनिव्हर्स आपण म्हणतो. हे जगदीश, हे हरी, हं, हे हरी हे त्यांच्यासाठी म्हणजे भगवान यांच्यासाठी हे उच्चारलेले म्हणजे शब्द आहेत. तर काय प्रार्थना करतात ते जयदेव गोस्वामी की हे मीन जे आहे म्हणजे मासाचं जे शरीर आहे ते धारण करणारे म्हणजे श्रीहरी, तर तुमचा विजय असो, विजय असो. म्हणजे भगवानांचा आपण नेहमी जय जयकार करतो. पण म्हणजे भगवानांचा जय जयकार करणं, त्यांची यशोगाथा म्हणजे त्यांच्या यशोगाथांचा इतिहास म्हणजे भागवत आहे. त्यांच्या कथा, भगवत कथा म्हणजे काय आहेत, हरिकथा म्हणजे काय आहेत, तर भगवान यांनी मिळवलेला विजय आहे. तिथे प्रत्येक भक्ताला मायेतून दूर करण्यासाठी, मायेतून बाहेर काढण्यासाठी मिळवलेला तो विजयच आहे एक प्रकारचा. भगवान कसे आहेत, त्यांचं वर्णन कसं आहे, अजित म्हटलं जातं त्यांना. तर असे जे भगवान आहेत त्यांच्या यशोगाथा किंवा विजयगाथा आहेत त्या, आणि त्यांनी सगळा इतिहास जो आहे विश्वाचा रंगलेला आहे. तर असा म्हणजे असे जे भगवान आहेत तर ते कसे आहेत, तर त्यांच्याविषयी वर्णन करताना म्हणजे आपल्यासारख्या प्रत्येक जीवाचं, आपल्यासारख्या प्रत्येक सेवकाचं काय कर्तव्य, तर त्यांचा विजय असतो, विजय असतो अशी आपण स्तुती सुमना नेहमी जी आहेत तर ती बोलली पाहिजे. तर त्या दृष्टीने श्रील जयदेव गोस्वामी काय म्हणतात की असे जे केशव आहेत जगदीश, ज्यांनी मीन स्वरूपात म्हणजे ज्यांनी मीन शरीर धारण केलं किंवा मीन स्वरूपात आले, मग तर असे जे श्रीहरी आहेत त्यांचा विजय असतो. की त्यांनी काय केलं, जेव्हा प्रलयामध्ये म्हणजे जेव्हा बुडालं होतं प्रलयामध्ये, तर त्यावेळेला काय केलं त्यांनी, वेदांचा उद्धार करण्यासाठी भीम काय असा म्हणजे मोठा असा मासा होऊन, म्हणजे मीन होऊन, मीन म्हणजे मासा, मीन शरीर असं शब्द आलाय पहा इथे. केशवधृता मीन शरीर म्हणजे त्या केशवाने काय केलं, मीन शरीर म्हणजे माशाचं शरीर धारण केलं. आणि अशा पद्धतीने स्वतः एक माशाचे शरीर धारण करून त्याची नौका म्हणजे एक प्रकारे नौकेसारखं म्हणजे त्याचा आकार आहे माशाचा. तर अशा म्हणजे माशाच्या शरीराचा आकार कसा असतो, नौकेसारखा साधारण असतो. तर अशा पद्धतीने त्याची नौका जशी असते तसा अभिनय करून त्यांनी काय केलं, तर मीन शरीराचं म्हणजे मीन शरीर किंवा माशाचं शरीर धारण करून त्या वेदांचं काय केलं, संरक्षण केलं. असे जे केशव आहेत, असे जे जगदीश आहेत, असे जे श्रीहरी आहेत त्यांचा विजय असो, विजय असो अशा पद्धतीने खूप सुंदर त्यांनी रचना केली. आता आपण पुढे जाऊया. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता मत्स्यावतार म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचा
मत्स्यावतार हा जो आहे तो पहिला अवतार, तर आपण तो श्रीमद भागवतम जे आहे तर त्याच्या 8व्या स्कंदातून त्याचा 24वा अध्याय आहे, तर त्याच्यातले संदर्भ घेऊन अभ्यास करणार आहोत. आता पुढे जाऊ आपण. माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत आहे ना? हरे कृष्ण. हो हो, कोणी येतोय काही आवाज. हरे कृष्णा, येतो येतोय आहे? आवाज. हो हा हो. हा. हरे कृष्ण. आता या मत्स्यावताराची जी लीला आहे ही कशी घडली ती आपण समजून घेणार आहोत. तर मत्स्यावताराची लीला आहे तर ती घडण्यामागे दोन कारणं होती. म्हणजे 2 वेळा मत्स्यावतार घडला. सगळ्यांनी आता नोट्स पण करायला हरकत नाही. तुम्ही हे जे अवतार अभ्यासणार आहात तर त्याची माहिती भागवतातून असल्यामुळे सगळ्यांच्या भागवतावरच्या नोट्स तयार होतील, त्या त्या स्कंदातल्या त्या त्या अध्यायांचे, की पुढे जाऊन आपल्याला त्याचा उपयोग होणार. जे कोणी 4थ्या-5व्या लेवलला जाणार आहेत त्यांना त्याचा अभ्यासात निश्चित उपयोग होईल. तर त्यांनी त्या करायला हरकत नाही. तर आणि रेकॉर्डिंग ही आपल्याला मिळेलच नंतर. तर 2 प्रकारचे मत्स्य अवतार झाले. तर आता 2 प्रकारे कसा मत्स्य अवतार झाला सगळ्यांनी अगदी लक्ष देऊन ऐकूया. हा महत्वाचा मुद्दा आहे. तर एकदा काय झालं की एका कल्पाच्या अंती हयग्रीव नावाचा एक असुर होता आणि त्यांनी काय केलं की प्रलय जो होता तर प्रलयाचा काळ होता. म्हणजे काय झालं होतं तर ब्रह्माजींचा दिवस संपून रात्र सुरू होणार होती म्हणजे आणि तेव्हा ब्रह्माजींना खूप झोप आली होती. म्हणजे आणि त्यांनी अशी थोडीशी झोप आल्यामुळे आपण जांभई कशी देतो म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे इतकी झोप आलेली होती आणि अशी जेव्हा दिली तेव्हा त्यांच्या मुखातून वेद बाहेर पडले आणि ते जे वेद होते तर ते जे आहे त्या हयग्रीव नावाच्या असुराने ते चोरून नेले. मग तेव्हा त्याच्याकडून म्हणजे जे आहे तर ते वेद जे आहे ते हस्तगत करून ते सुरक्षित ठेवणं हे कार्य भगवंतांनी केलं आणि त्यावेळेला त्यांनी काय केलं तर मत्स्याचं रूप धारण केलं कारण प्रलय झाला होता त्यावेळेला. कारण जेव्हा ब्रह्माजींचा दिवस संपतो आणि रात्र होते तेव्हा आपण पाहिलं की दिवस संपला की काय होतं प्रलय होतो म्हणजे रात्र होते म्हणजे आणि सगळी सृष्टी जी आहे ती नष्ट होते हे आपण जाणले आता भगवद्गीतेतून. आणि मग त्यामुळे काय सगळीकडे प्रलयामुळे म्हणजे सगळं जे म्हणजे ब्रह्मांड होतं ते पाण्याने व्यापून गेलं होतं म्हणजे सगळीकडे जलच होतं. मग त्यावेळेला भगवान यांना मोठ्या मत्स्याच्या रूपात म्हणजे आपला अवतार जो आहे तो धारण करावा लागला. आणि सगळीकडे जलाशय म्हणजे मोठमोठे जलाशय असे आणि सगळीकडे जल होतं म्हणजे सगळं ब्रह्मांड जलानेच व्यापलं होतं. मग अशा वेळेला दुसरा कोणताही पर्याय नव्हता आणि त्यामुळे भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं मत्स्य अवतार घेतला. म्हणजे त्या हयग्रीव नावाच्या असुराने काय केलं ब्रह्मदेवांचं एक प्रकारे वैदिक ज्ञानच हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग हा जो अवतार आहे तो आता वेगवेगळ्या प्रकारचे करतात. तर हे मनू वेगवेगळे जे आहेत वेगवेगळी तर त्यांच्या नावाने ही मन्वंतर असतात वेगवेगळ्या मनूंच्या. आता ही माहिती आपण फक्त लक्षात ठेवूया आणि मनूंची त्या वेगवेगळी नावं पण आहेत. तर इतकी सगळी नावं सगळ्यांच्या लक्षात नाही राहणार म्हणून महत्वाची नावं मी सांगते. तर स्वयंभू मनू जो होता त्याचं जे मन्वंतर आहे तर स्वयंभू मनूचं जे मन्वंतर होतं तर त्याच्या सुरुवातीला भगवान यांनी जो हा अवतार घेतला आणि हा पहिला मत्स्य अवतार घेतला आणि हे वेद आहेत त्यांचं असं रक्षण केलं. म्हणजे हयग्रीव नावाच्या असुरानं काय केलं होतं ते वेद आहेत ते हिरावून घेतले होते आणि मग ते जे वेद आहेत त्यांना पुन्हा हस्तगत करून त्याचं म्हणजे त्याचा वध करून त्यांनी काय केलं मत्स्य रूप म्हणजे त्यासाठी ते धारण केलं आणि त्यांनी अशा पद्धतीनं मत्स्य रूपात अवतार जो आहे तो पहिला त्यावेळेला घेतला होता आणि त्या हयग्रीवला त्यांनी मारून टाकलं आणि अशा पद्धतीने त्यांनी वेदांचं रक्षण केलं. मग हे घडलं कधी तर स्वयंभू मनू जो आहे तर त्याच्या मन्वंतरामध्ये आणि त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे स्वयंभू मनूच्या जे मन्वंतर त्याला तर स्वयंभू मन्वंतर म्हणतात त्याला. तर त्या मन्वंतराच्या सुरुवातीच्या काळामध्ये ही लीला घडली भगवान यांची आणि अशा पद्धतीने त्यांनी हा पहिला मत्स्य अवतार तेव्हा घेतला होता. आता दुसरा कधी घेतला होता हे लक्षात घेऊया आपण. तर चाक्षुष नावाचा मनू होता तर त्याच्या म्हणजे चाक्षुष मनूच्या कालावधीमध्ये म्हणजे त्याचा जेव्हा कार्यकाळ सुरू झाला तेव्हा सत्यव्रत नावाचा एक राजा होऊन गेला
तर त्याला वाचवण्यासाठी कसं असतं, भगवान आपल्या भक्तांना वाचवण्यासाठी कधी अवतार घेऊ शकतात. अन्यथा भगवान यांचं कसं ठरलेलं आहे, 7व्या मन्वंतराच्या वेळेला आणि म्हणजे तिथलं 28 युग संपल्यानंतर भगवान साधारण जे आहे ते अवतार घेत असतात. पण काही वेळा आपले भगवत भक्तांच्या रक्षणासाठी, शेवटी ते भगवान आहेत, त्यांच्या इच्छेनं कधी अवतरित होऊ शकतात. आणि अशाच पद्धतीने आपला सत्यव्रत जो आहे तो त्यांचा एक पुण्यवान असा म्हणजे खूप भक्त होता त्यांचा, आणि त्याला वाचवण्यासाठी त्यांनी काय केलं, मत्स्यावतार चाक्षुष मनुच्या काळात एकदा घेतला. म्हणजे अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांनी 2 वेळा मत्स्यावतार धारण केला. मग हे आता इथपर्यंत आपण समजून घेतलं. मग आता तो कशा पद्धतीनं त्यांनी अवतार धारण केला हे आता आपण पुढे समजून घेणार आहोत. आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हरे कृष्ण. हा मग पुढच्या स्लाइडवर येऊया. सर्वांना चित्र पण दिसतात ना समोरची? हरे कृष्ण. हा, तर ती पण पाहूया आपण, आणि जे मी सांगते आहे आता वर्णन तर तेही ऐकूया, म्हणजे सर्वांना नोट्स बनवायला पण सोपं जाईल. पुढच्या स्लाइडवर जाऊ आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, माताजी स्लाइड पुढे नाही जात आहे, ही आपली स्लाइड झाली आहे पूर्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. माताजी याच्या पुढची स्लाइड घेऊया. माझा आवाज ऐकू येते सर्वांना? हरे कृष्ण. हो हो, येतोय येतोय. हरे कृष्ण. काहीतरी नेट इश्यू असावा माताजींना. आपण तोपर्यंत थोड्याशा आणखी काही मुद्द्यांची चर्चा करूया. तर इथे आपण हा भाग समजून घेऊया की हा जो सत्यव्रत राजा होता, तर त्यांनी भगवानाची कृपा प्राप्त करण्यासाठी काय करायला सुरुवात केली, तर केवळ आणि केवळ जलप्राशन करून तो तप करायला लागला. मग त्यांनी काय केलं, कृतमाला नावाची नदी होती, त्याच्या किनारी त्यांनी तप करायला सुरुवात केली. मग तो काय करायचा, हातांनी आपल्या पाण्याचं अर्ध द्यायचा रोज. आता अर्ध्य का देतात सगळ्यांनी लक्षात घेऊया, की सूर्यनारायण म्हणजे सूर्यनारायणच आपण म्हणतो, आणि अशा पद्धतीने ओंजळीने आपण अर्ध्य देतो असं भगवान यांना. सूर्या म्हणजे ते सूर्य रूप आहे भगवान यांचं. आणि सूर्य रूप म्हणजे ते नारायण यांचंच रूप आहे, म्हणजे छाया रूप म्हटलं जातं. सूर्य भगवान जे आहेत त्यांना भगवान म्हणजे जे नारायण भगवान आहेत नारायण रूपातले, तर त्यांचं रूप म्हटलं जातं, छाया रूप म्हटलं जातं. तर असे जे भगवान आहेत तर त्यांना त्यांनी म्हणजे अर्ध्य द्यायचा, म्हणजे तो रोज द्यायचा त्याचा नित्यक्रम होता. मग आता काय झालं हे आपण समजून घेणार आहोत. मग एकदा अशाच पद्धतीनं तो आपल्या ओंजळीत असं पाणी घेऊन ते अर्ध्य देत होता, आणि त्यावेळेला काय झालं की त्याच्या ओंजळीमध्ये एक छोटासा मासा आला. मग त्या माश्याने काय केलं की राजाला तो म्हणाला की तू अर्धे देऊन मला पुन्हा त्या पाण्यात कशाला सोडतोयस, म्हणजे तर मला इकडे सुरक्षितता नाही आहे या पाण्यामध्ये नदीच्या, आणि इथे मला मोठे मासे खाऊन टाकतील, तर तू काय कर की मला सुरक्षित असं ठिकाण दे, म्हणजे तुझ्या निवासामध्ये मला सुरक्षित ठिकाण दे असं त्यांनी सांगितलं. मग आता हा मासा म्हणजेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत बरं का. मग राजाला काही कळलेलं नाहीये. आणि मग त्यांनी काय केलं, त्या माशाला अभय दिलं की ठीक आहे, मी तुला निश्चित जे आहे ते सुरक्षित ठिकाणी नेईन म्हणून. मग त्यांनी काय केलं, आपल्या राजवाड्यातल्या जलपात्रामध्ये त्याला ठेवलं. माझा त्या मासा म्हणजे जो होता तर तो होता म्हणजे तो काही सामान्य मासा नव्हता, तर ते भगवान श्रीकृष्ण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. मग त्यांना आपलं सामर्थ्य दाखवायचंच होतं. मग त्यांनी काय केलं, आपला देह आहे तो विस्तारला. मग तो मासा अजून मोठा झाला. मग राजाला त्यांनी सांगितलं की मला या जलपात्रात अडचण होते, मग आता इथून मला दुसऱ्या ठिकाणी आलं. मग परत त्याला राजाने काय केलं, विहिरीत नेलं, म्हणजे विहिरीमध्ये त्याला राहण्यासाठी जागा दिली. मग आता त्याला विहीर पण लहान पडायला लागली, म्हणजे त्यांनी सामर्थ्य पुन्हा वाढवलं आपलं. अशा पद्धतीनं ही कथा पुढे जाते.
मग ही आता कथा नेमकी काय आहे तर ती मी आता सर्वांना म्हणजे इथे सांगणार आहे. तर पुढे मग काय झालं भाग की ती विहीर ही त्याला लहान पडायला लागली. मग आता त्यांनी राजाला काय प्रार्थना केली त्या माणसाने, कारण ते भगवान आहेत, की तू मला आता तळ्यात ठेवलंस तर बरं होईल. मग तेव्हा तळ्यात ठेवल्यावर त्यांनी काय केलं, अजून विस्तार केला आपल्या शरीराचा. मग इतका विस्तार झाला मोठा की त्याला ते तळ पण कमी पडायला लागलं त्या माशाला. मग त्यांनी राजानं काय सांगितलं, तू आता मला समुद्रात सोडलंस तर बरं होईल. मग समुद्र मध्ये जेव्हा राजाने नेऊन सोडलं, तेव्हा त्याला समुद्र पण अपुरा वाटायला लागला. मग म्हणजे अशा पद्धतीने तो समुद्रात सुद्धा मला अडचण होते असं सांगितलं त्या माशाने. मग राजाला कळून चुकलं की म्हणजे हा जो मत्स्य आहे किंवा हा जो मीन आहे, तर हा म्हणजे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवानच आहे. मग तो शरण गेला भगवानांना आणि त्यांनी प्रार्थना केली की या सप्ताहात म्हणजे म्हणजे भगवानांना त्यांनी प्रार्थना केली की म्हणजे या सप्ताहात मला हे सगळं असं पाहायला मिळालं. तर हे सगळं म्हणजे तुमच्या अवतारण्याचं म्हणजे असं कारण काय आहे असं त्यांनी विचारलं. मग त्यावेळेला राजावर प्रसन्न झाले भगवान, राजांनी जी सेवा केली त्याबद्दल. आणि त्यांनी काय सांगितलं की आता येणारा जो सप्ताह आहे म्हणजे जो आठवडा आहे, तर तिथे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये मोठा जलप्रलय होणार आहे. आणि त्यावेळेला मी मत्स्यावतार धारण करेन आणि त्या मत्स्याला असं मोठं एक शिंग असतं बघा, शृंग म्हणतो आपण मत्स्याचं, तर त्याला एक नाव जोडलेली असेल आणि त्यात बसून तू ये आणि तू काय कर, स्वतःचा बचाव कर. आणि ऋषी जे आहेत सप्तर्षी आणि काही औषधी वनस्पती, काही बीज वनस्पतींची आणि काही इतर जीव, म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना आपण वाचवू. म्हणजे मनूला पण त्यांनी वाचवायला सांगितलं आणि अशा पद्धतीनं म्हणजे राजाला अशा सूचना सर्व दिल्या त्यांनी, त्याला काय करायचंय असं सांगून भगवान जे होते मत्स्यावतारात त्याच्या समोर जे प्रकटले होते, तर ते अंतर्धान पावले. मग सत्यव्रताने काय केलं, भगवानांना नमस्कार केला आणि तो त्यांचं ध्यान करायला लागला. मग काय झालं, काही काळाने प्रलयाचा प्रारंभ झाला. मग आता राजाला एक नाव येताना दिसली. मग ब्राह्मण आणि अनेक ऋषी मुनी म्हणजे आणि राजा असे ते नावेत बसले आणि मग ते भगवंतांची स्तुती करायला लागले. म्हणजे काय की भगवान जे आहे ते प्रत्येकाच्या हृदयात विराजमान असतात. मग आता सत्यव्रत तर त्याला अशा पद्धतीने भगवान यांच्याकडून संरक्षण मिळालं, म्हणजे भगवान यांची त्याच्यावर अशा पद्धतीने कृपा होती. मग आता भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं, सत्यव्रत महाराज आणि हे जे वेगवेगळे नावेमध्ये बसलेले साधू संत होते, त्यांना आपल्या हृदयातून म्हणजे वैदिक ज्ञानाचा उपदेश दिला. म्हणजे वेद कसे हृदयांतरित केले भगवान यांनी ब्रह्माजींना, अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, भगवान यांनी हृदयातूनच त्यांना सत्यव्रत राजा आणि या सगळ्या ऋषी मुनींना आणि हे जे होते साधू संत त्यांना वैदिक ज्ञानाचा उपदेश केला. म्हणजे आपल्या सुद्धा हृदयामध्ये दिव्य ज्ञान जे आहे तर ते प्रकाशतं ज्या वेळेला आपल्या भौतिक आसक्ती किंवा भौतिक ग्रंथींची गाठ आपण भेटतो तेव्हा. आणि हे कधी होतं, तर श्रवण भक्तीनं म्हणजे भागवताला जर आपण श्रवण केलं, भागवत आणि भगवद्गीतेचं तर श्रवण केलं, भागवताचा श्लोक पण येतो, शृण्वन्तां स्वकथा कृष्ण असा श्लोक येतो. तर नित्य भागवत सेवा म्हणजे सेवन आपण केलं म्हणजे काय, नित्य पठण आणि श्रवण केलं तर काय होतं, आपल्या भौतिक आसक्तींची गाठ असते ती भेदली जाते आणि आपल्या हृदयामध्ये दिव्य ज्ञानाचा म्हणजे प्रकाश जो आहे तो निर्माण होतो. म्हणजेच काय, तर भगवान जे आपल्या हृदयात परमात्मा स्वरूपात असतात उपस्थित, ते आपल्या मित्रासारखं कार्य करायला लागतात आणि आपल्याला म्हणजे ज्ञान आतूनच ते द्यायला लागतात. मग अशाच पद्धतीनं दिव्य ज्ञानाचं जे आहे तर ती प्राप्ती ह्या सर्व साधू संतांना झाली. मग आता हे कसं घडलं, ही कशी म्हणजे हे कसं घडत गेलं, तर ही कथाच आपण अभ्यासणार आहोत. ही मी थोडक्यात माहिती दिली सगळ्यांना अगदी म्हणजे सारांश रूपामध्ये, पण हे कशा पद्धतीने घडली म्हणजे भगवानांच्या अवताराची लीला, तर ती आपण अगदी सखोल अभ्यासणार आहोत. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता इथे तेच सांगितलं की कशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर ते मत्स्य अवतारात आले. आणि मग पुढे जाऊन आपण समजून घेणार आहोत की म्हणजे काय घडलं की ज्यामुळं ब्रह्माजी जे आहेत तर त्यांच्याकडून जे वेद आहेत तर ते ह्या हयग्रीव नावाच्या असुरांनी चोरले. आणि त्यांनी काय की जो म्हणजे जो
सागर आहे, म्हणजे पृथ्वीवर जो जलाशय आहे किंवा सागराचा भाग आहे तर त्याच्या तळाला तो राहत होता. आणि मग त्यामुळं भगवान यांना काय करायला लागलं, सगळीकडे एकतर प्रलय आला होता आणि त्याचबरोबर तो हयग्रीव जो आहे तो त्या सागराच्या तळाशी जाऊन लपला होता हे वेद चोरून घेऊन. मग त्यांनी काय केलं, तर म्हणून मत्स्याचा अवतार जो आहे म्हणजे मत्स्यावतार धारण केला. कारण पाण्यामध्ये सर्वश्रेष्ठ असा प्राणी राहणारा कोण, तर मत्स्य आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, सर्वात मोठा म्हणजे असा मत्स्य अवतार म्हणजे मोठ्यात मोठं मीन शरीर धारण केलं. आणि अशा पद्धतीनं त्यांनी काय केलं, वेदांचं रक्षण केलं आणि वेदांना सुरक्षितपणे पुन्हा हस्तगत केलं. मग अशी ही सुंदर लीला घडली. तर आपण ही लीला आता अभ्यासणार आहोत. मग आता पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा मग त्याची हा मग आता इथे हा श्लोक आपण अभ्यासणार आहोत. मग आता श्लोक संख्या 8.24.8. तर इथे काय सांगितलंय ते आपण अभ्यासणार आहोत. कालेनागत निद्रस्य धातुशीश ईशोर्बली मुखतो निसृतान वेदान हयग्रीवोन्तिके हरत. तर आता याचा अर्थ काय होतो, तर ब्रह्मदेवांचा जेव्हा दिवस संपला आणि त्यांना खूप निद्रा आली म्हणजे खूप झोप आली होती त्यांना आणि आता त्यांना झोपायचंय म्हणजे त्यांना शयन करायचं होतं आणि ती इच्छा झाली. तेव्हा काय झालं, आपल्याला आता साहजिकच आहे, झोप येते तेव्हा अशी जांभई असं येतं ना आपल्याला आणि अशी खूप झोप आली होती. आणि त्यावेळेला काय झालं, म्हणजे झोपेमुळं आळस आळोखे पिळोखे आपण देत असतो आणि त्यावेळेला त्यांच्या मुखातून असे वेद बाहेर पडले. आणि मग ते जेव्हा वेद बाहेर पडले त्यावेळेला नेमकं काय झालं, हयग्रीव नावाचा दैत्याने त्या वैदिक ज्ञानाचं अपहरण केलं म्हणजे त्या वेदांचं अपहरण केलं. आता हे जे आसुर असतात ना, हे संधी शोधत असतात की कशा पद्धतीनं आपल्याला हे जे देव देव आहेत म्हणजे किंवा हे सूर आहेत त्यांना कशा पद्धतीनं आपल्याला त्रास देता येईल किंवा कशा पद्धतीनं त्यांचं राज्य हस्तगत करता येईल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं या संधी शोधत असतात पहा. असे अनेक म्हणजे पुराणामध्ये गोष्टी आहेत पहा, वेगवेगळ्या कथा येतात. मग आणि असे अनेक दैत्य असतात की ते नेहमी काय करत असतात की म्हणजे जे देवता आहेत किंवा देवी देवता आहेत त्यांच्या कार्यामध्ये अडथळे आणत असतात किंवा त्यांच्या यज्ञामध्ये अडथळे आणत असतात. ऋषीमुनींच्या सुद्धा यज्ञामध्ये अडथळे आणतात. म्हणजे असं सगळीकडे त्यांनी काय केलेलं असतं, उपद्रवच केलेला असतो. तर अशा आपण कथा नेहमी पाहिल्यात पहा. मग आता हा जो हयग्रीव होता तर त्याचं हे कृत्य जे आहे तर ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते सगळं काही जाणतात. त्यांनी हे जाणलं आणि मग काय केलं, श्रीहरींनी मत्स्य रूप धारण केलं आणि त्या दैत्याचा वध केला आणि वेदांना तारलं. म्हणजे काय की सर्व दिशांना प्रलयाचं पाणी असल्यामुळे वेदांना वाचवण्यासाठी भगवान यांना काय करावं लागलं, मत्स्याचं रूप घ्यायला लागलं. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइड वरती. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा. हा मग आता हा पुढचा श्लोक आहे. ज्ञात्वा तद् दानवेन्द्रस्य हयग्रीवस्य चेष्टितं दधार शफरीरूपं भगवान हरिरीश्वरः. तर आता इथं काय घडलं, तर दानवेंद्र म्हणजे कोण, हा जो दानवेंद्रस्य असा इथे श्लोकामध्ये पहिली ओळ आली आहे पहा. तर हा दानवेंद्रस्य म्हणजे कोण, तर हा जो हयग्रीव आहे ह्याचं हे कृत्य जाणलं भगवानांनी आणि मग काय केलं, त्यांनी सर्व ऐश्वर्याने युक्त असे आहेत. असे कोण आहेत, भगवान आहेत. म्हणजे त्यांना हरी असं म्हटलंय, तर हरी ईश्वर म्हणजे काय, परम नियंत्रक असे. हरी ईश्वर म्हणजे काय, तर परम नियंत्रक भगवान आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. तर त्यांनी शफरी शफरी रूप म्हणजे काय, शफरी रूप म्हणजे काय, तर माशाचं शरीर, शफरी म्हणजे मासा, तर माशा धारण केलं. आणि त्यांनी काय केलं की जी चेष्टा केली होती त्यांनी अशा पद्धतीनं, चेष्टा म्हणजे कर्म एक प्रकारचं. तर हे जे वेदांना म्हणजे त्यांनी जे वेद होते तर त्यांना घेऊन जाण्याचं जे कर्म केलं होतं, तर आता त्यांनी काय केलं, तर सर्व ऐश्वर्याने युक्त असे भगवान आहेत तर त्यांनी काय केलं, मत्स्य रूप धारण केलं आणि त्या दैत्याचा वध केला आणि अशा पद्धतीने त्यांनी वेदांना तारलं. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा त्यांनी पुढचा श्लोक घेऊया. हरे कृष्ण. तर आता इथे आपण थोडस हा श्लोकापूर्वी समजून घेणार आहोत की चाक्षुष मन्वंतरात हा जो सत्यव्रत जो राजा होता त्याचं हे राज्य म्हणजे त्याच्या राजाचं शासन होतं आणि तो पूर्ण पुरुषोत्तम भगवानाचा भक्त होता.
मग तो राजा मी जसं सांगितलं तसं जल पिऊन त्यानं तप करायला सुरुवात केली, की आपल्याला सुरुवातीला म्हणजे कल्पना यावी आणि मग पुढे आपल्याला हा अवतार जो आहे तो समजू येईल स्लाइड्सच्या माध्यमातून, यासाठी मी थोडक्यात एक म्हणजे सार सांगितलं होतं. तर मग आता स्वयंभू मनू आहे, तर त्याचं जेव्हा मन्वंतर सुरू झालं तर त्यावेळेला भगवानांनी हा अवतार घेतलाय त्याचा उद्धार करण्यासाठी, म्हणजे जो राजा आहे त्याचा. आणि मग क्षमा असावी, स्वयंभू मन्वंतराच्या आरंभी भगवानांनी मत्स्य अवतार का धारण केला, तर वेदांचा उद्धार करण्यासाठी, आता जे आपण वर्णन वाचलं ते. आणि पुढे चाक्षुष म्हणून जेव्हा म्हणजे होता, म्हणजे चाक्षुष मन्वंतर होतं, तर त्याच्या वेळेला म्हणजे त्याच्या अंती हा सत्यव्रत राजा आहे, त्याच्यावर कृपा झाली. म्हणजे सगळ्यांनी पुन्हा एकदा लक्षात घेऊया, स्वयंभू मनू आहे त्याचं स्वयंभू मन्वंतराच्या सुरुवातीला भगवान यांनी मत्स्यरूप धारण केलं, म्हणजे पहिला मत्स्य अवतार. आणि त्यावेळेला त्यांनी वेदांचा उद्धार केला, हयग्रीव राक्षसापासून म्हणजे वेदांना वाचवून. हयग्रीव जो होता तर त्याला त्यांनी ठार केलं आणि वेदांचा उद्धार केला. आणि पुढे चाक्षुष नावाचं जे मन्वंतर होतं त्याच्या अंती म्हणजे अंतकाळामध्ये, त्या मन्वंतर संपताना त्यांनी काय केलं, सत्यव्रत राजावर कृपा करण्यासाठी पुन्हा दुसरं मत्स्य अवतार धारण केला. म्हणजे जसे 2 वराह अवतार आहेत, तर पुढे जेव्हा आपण वराह अवतार अभ्यासणार आहोत तर त्यावेळेला तसे 2 मत्स्य अवतार पण झाले. तर हे आपण समजून घेऊया. म्हणजे पहिल्या मत्स्य अवतारात त्यांनी काय केलं, तो स्वयंभू मनूच्या काळात घडला, स्वयंभू मन्वंतरामध्ये, आणि त्यावेळेला हयग्रीवचा वध केला त्यांनी आणि वेदांना तारलं. आणि दुसऱ्या मत्स्य अवतारामध्ये काय केलं, तर भगवान यांनी सत्यव्रत राजावर कृपा केली. हा भाग आपण समजून घेऊया. मग आता एकदा काय झालं तर ती गोष्ट आपण आता अभ्यासणार आहोत. तर हे आपण श्लोकाच्या माध्यमातून अभ्यासूया. एकदा कृतमालायां पूर्वतो जलतर्पणम् तस्य अंजली उदके काचित् शफरी एका अभ्यपदत. तर ह्याचा अर्थ काय होतो, तर एके दिवशी एकदा म्हणजे एके दिवशी कृतमालया म्हणजे कृतमाला नदीच्या किनारी पुढे काय शब्द आहे, तर जो राजा होता तर त्यांनी काय केलं होतं, तस्य अंजली उदके म्हणजे काय, की त्याच्या ओंजळीत पाणी घेऊन, म्हणजे जे नदीचं पाणी आहे तर त्याने तो काय करत होता, तर तर्पण देत होता. आणि त्यावेळेला काय होतं, जलाचं तर्पण करत असताना त्याच्या ओंजळीमध्ये पाण्यात एक लहानसा मासा आला. शफरी या शब्दाचा अर्थ काय, मासा, लहान मासा. मग तो आला. म्हणजे शेवटचा जो शब्द आहे काश्चित शफरी एका अभ्यपदत, याचा अर्थ काय, तर एक लहानसा मासा त्याच्या उंजळीमध्ये आला. मग आता तो जो मासा आहे तर त्याच्या उंजळीमध्ये जो आहे तर तो आला. आणि मग आता काय घडलं हे आपण 12व्या श्लोकामध्ये आता पुढच्या श्लोकामध्ये 13व्या श्लोकामध्ये आता आपण अभ्यासणार आहोत. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा, सत्यव्रतोंजली गतां सहतोयेन भारत उत्सर्ज नदी तोये शफरीं द्रविडेश्वरा. आता इथे काय घडलं तर ते आपण समजून घेऊया. तर इथे अशी लीला घडली. आता जी ह्या 17वा श्लोक आहे त्याच्या मधली स्लाइड आहे का पहा. तर इथे काय कृती घडली, तर हे जे परीक्षित क्षमा हे जे सत्यव्रत महाराज होते तर हे द्रविड देशाचे राजे होते. म्हणजे त्यांच्या राज्याचं नाव काय, तर ते द्रविड देश असं त्याचं नाव आहे. तर द्रविड देशाचे ते राजे होते. आणि मग त्याच्या ओंजळीत हा मासा आला. मग या ओंजळीत आलेल्या माशाला त्यानं काय केलं, नदीत सोडून दिलं. मग आता तो जो मासा होता तर तो जो होता तर तो अत्यंत असं कळवळला आणि तो काय म्हणाला काकुळतीच्या स्वरात राजाला, की हे दीनवत्सल राजा, तू मला या पाण्यात कशाला बरं टाकतोयस, इथे सगळे मोठे मोठे मासे माझा वध करतील आणि मला त्यांचं खूप भय वाटतंय. अशा पद्धतीने त्यांनी राजाला विनंती केली. मग त्यावेळेला जो राजा आहे तर त्याला त्याची दया आली, एवढ्याचा तो जीव आहे त्याची. आणि मग हे पूर्ण पुरुषोत्तम भगवानच आहेत बरं का.
आणि त्यांच्याकडे अमर्याद शक्ती आहे, पण त्यांनी मत्स्य रूपात म्हणजे ते स्वतः आता अवतरित झाले आहेत आणि त्यांनी ही लीला जी आहे तर त्या लीलेचा भाग म्हणून सत्यवत राजाकडे संरक्षणाची मागणी केली आहे बरं का. मग आता त्यांनी काय केलं की जो मत्स्य आहे तर तो म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवानच होते, पण ते राजाला माहिती नव्हतं. आणि म्हणून मग राजाला कसं वाटलं चला आता आपण ह्या जीवाचं रक्षण करूया, म्हणून राजाने प्रसन्न होऊन काय केलं त्याचं रक्षण करण्याचं अगदी प्रेमाने मान्य केलं. मग अशा सेवेला काय म्हणायचं अज्ञात सुकृती, म्हणजे भगवानांची प्रत्यक्ष सेवा करण्याचं जेव्हा आपल्याला भाग्य लाभतं तर त्याचं हे उदाहरण आहे. म्हणजे अजाणतेपणी पूर्ण पुरुषोत्तम भगवानांची सेवा जेव्हा होते आपल्याकडून ना तर अशी जी सेवा आहे त्याला म्हणायचं अज्ञात सुकृती बरं का. अशी प्रल्हाद महाराजांनी पण केली होती पहा की प्रल्हाद महाराज हे म्हणजे पूर्वजन्मीचे ब्राह्मण होते, ब्राह्मण पुत्र होते हा. आणि ते म्हणजे असं दुराचारी वर्तन करणारे ब्राह्मण पुत्र होते. आणि त्यांनी काय केलं की एका परस्त्री सोबत गमन करण्यासाठी ते गेले होते आणि मग तिथे एक जुनं मंदिर होतं नरसिंहाचं, म्हणजे एक खिंड असं सारखा भाग होता गुहेसारखा आणि तिथे एक मंदिर होतं. मग त्यांचं त्या परस्त्रीशी काहीतरी वादविवाद झाला आणि त्यामुळे ते न जेवताच उपाशी झोपायला गेले आणि ती स्त्री पण न जेवताच उपाशी झोपी गेली तिथे. मग त्यांनी काय केलं झोपण्याची व्यवस्था करण्यासाठी तिथे जे मंदिर होतं खरं तर नरसिंहाचं ते असं गुहेसारखा जो भाग होता प्राचीन मंदिर होतं ते त्या खिंडीसारखा गुहेसारखा भाग होता तिथे. आणि त्यांनी काय केलं झाडून तिथे झोपण्यासाठी ती जागा स्वच्छ केली. मग ते मंदिर मार्जन झालं, मंदिर जे आहे तर त्याची स्वच्छता झाली. नकळतपणे त्यांच्या हातून काय झाली नरसिंह भगवान यांची सेवा झाली पहा. मग ही काय म्हणायची अज्ञात सुकृती म्हणायची. तर त्यांच्यावर नरसिंह भगवान यांची कृपा झाली आणि पुढचा जन्म त्यांना भक्त प्रल्हाद म्हणून जो आहे उत्तर तो मिळाला. आणि त्यांच्यासाठी भगवान यांनी नरसिंह भगवान यांचा अवतार धारण करून सत्ययुगामध्ये आपली लीला केली पहा. म्हणजे तो सुद्धा अवतार आपण अभ्यासणार आहोत. मग ह्याला काय म्हणायचं अज्ञात सुकृती, भगवान यांची नकळतपणे अजाणतेपणे आपण जी सेवा करतो तर अशी सेवा करण्याची संधी जी मिळते त्याला म्हणायचं अज्ञात सुकृती. आणि अशा पद्धतीने राजा सत्यव्रत जो आहे तर त्याच्याकडून ही जी अज्ञात सुकृती झाली होती तर त्यामुळे काय झालं तर भगवान यांची त्याच्यावर कृपाच झाली. म्हणजे मत्स्य म्हणजे साक्षात विष्णू आहेत आणि त्यांचं ज्ञान नसल्यामुळे सत्यवत राजाला स्वतःची कृपा दाखवायची होती, म्हणजे मी कसा उत्तम राजा आहे असं दाखवायचं होतं. आणि म्हणून त्यांनी अजाणतेपणी काय केली ही एक प्रकारे त्या मत्स्यावर त्यांनी दया दाखवली आणि ही एक प्रकारे त्याच्याकडून सेवाच झाली, भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा झाली. मग कशाही पद्धतीनं भगवानांची सेवा जर झाली तर भगवान जे आहेत तर ते पुरुषोत्तम आहेत, त्यांची कृपाच होते आपल्यावर, जाणतेपणे आपण सेवा करू किंवा अजाणतेपणे. मग आता भगवानांची कशीही सेवा जरी आपण केली तरी ती निष्फळ ठरत नसते पहा, ह्याचं हे उदाहरण आहे. मग आता कृपाळू राजा जो आहे तर त्याला माशाची खूप दया आली आणि त्यांनी काय केलं एका कलशामध्ये त्या माशाला ठेवलं आणि आपल्या निवासस्थानी आणलं. मग आता हा 17 नंबरचा श्लोक जो आहे तो आपण अभ्यास करूया, जो समोर आपल्याला स्लाइड वर दिसतोय. काही मधले मधले श्लोक मी महत्वाचे आहेत ते घेईन की ज्यामुळे तुम्हाला कथा समजू येईल आणि त्यामागचे उपदेश समजू येतील. तर आता हा श्लोक आपण वाचूया. सा तु तत्रैकरात्रेण वर्धमाना कमण्डलो अलब्ध्वा आत्म अवकाशम वा इदमाह महीपतीम. तर एकदा रात्रीतच तो मत्स्य इतका वाढला त्या कलशामध्ये की त्याला तिथे म्हणजे राहताच नीट येईना, त्या कलशातली जागा त्याला कमी पडायला लागली. आणि मग तो राजाला म्हणजे आता काय म्हणाला ते आपण पुढच्या श्लोकात अभ्यासणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. मग आता आपण हा श्लोक अभ्यासणार आहोत. तर इथे तो जो मासा आहे तर तो राजाला काय म्हणतोय हे आपण अभ्यासूया. मग तो असं म्हणतोय नाहम कमंडलावस्मिन् तुच्छं वस्तु मिहोत्सहे कल्पयोक सुविपुलम यत्राहम निवसे सुखम. तर तो काय म्हणतोय की हे राजा या कलशात इतक्या कष्टानं मला राहायला लागतंय, मला हे बिलकुल नाही बरं वाटत आहे. आणि म्हणून तू काय कर की मला अशा ठिकाणी ठेव की जिथं मला अगदी सुखाने आणि चांगल्या मोठ्या जलाशयात एकदम छान राहता येईल अशी माझी तू चांगली व्यवस्था कर. अशा पद्धतीने तो जो राजा आहे सत्यव्रत त्याला प्रार्थना करतोय. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर जाऊ. मग आता इथे जे भगवान जे आहेत मत्स्य रूपामध्ये तर
त्यांना आता राजा जो आहे तर तो काय करतो, म्हणजे कशा पद्धतीने सुविधा उपलब्ध करून देतो ते आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. सैनां तत आदाय न्यधादोदके तत्र क्षिप्ता मुहूर्तेन हस्तत्रयमवर्धत. तर आता राजाने काय केलं, त्या मत्स्याला कलशातून बाहेर काढलं आणि मग काय केलं त्याने, तर मोठ्या विहिरीत सोडलं. म्हणजे काय की एक मोठी विहीर, म्हणजे तर अशी इतकी मोठी विहीर होती की त्याला छान तिथे विहार करता येईल आणि छान तिथे म्हणजे अगदी छान खेळता बागडता येईल अशा पद्धतीने त्यांनी एका मोठ्या विहिरीत त्या माशाला तिथे सोडलं. मग आता काय झालं, ती क्षणार्धात 3 हस्त वाढली. म्हणजे 3 हात एवढी ती मासळी जी आहे तर ती क्षणार्धात वाढली. तिची एवढी मोठी म्हणजे वाढ झाली एकदम. असं आपण पाहिले का कुठलाही प्राणी पशु त्याची एकदम वाढ झाली म्हणजे टप्प्याटप्प्यानं हळूहळू वाढ होत असते. पण काय झालं, त्याला मोठ्या विहिरीत सोडल्यानंतर त्या माशाला तो जो मासा आहे तर तो 3 हातांनी वाढला, म्हणजे इतका मोठा झाला, अगदी छोटा होता तो. मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. हा होते. हा, मग आता तो मासा आहे त्याला पुन्हा ती जागा कमी पडायला लागली. मग तो काय म्हणाला मासा, की हे राजा, आता ही विहीर सुद्धा मला म्हणजे सुखावह निवास म्हणून अशी अपुरीच पडते. मग आता मी तुला शरण आलोय की नाही, मग तुझं कर्तव्य आहे की नाही की तू मला मदत करायची, तू आता मला मोठ्या जलाशयात कुठेतरी पाठव. मग अशा पद्धतीने त्यांनी पुन्हा प्रार्थना केली. आणि मग त्यावेळेला म्हणजे जे आहे ते राजाने काय केलं ते ह्या श्लोकामध्ये आपण समजून घेणार आहोत. तत आदाय साराज्ञा क्षिप्ता राजन सरोवरे तदवृत्त्यात्मना सोयम महामीनो ववर्धत. तर आता राजाने काय केलं, त्या माशाला विहिरीतून काढलं. मग त्याला अडचण खूप होतीये म्हटल्यावरती मग त्याला एका सरोवरात सोडलं. मग तिथं काय केलं, त्या माशाने लगेच स्वतःच्या शरीराचा विस्तार केला. ते भगवान आहेत, पूर्ण पुरुषोत्तम असे. आणि त्यांनी काय केलं, आपल्या शरीराचा असा इतका महाकाय असा विस्तार केला की ते सगळं सरोवरच त्यांनी व्यापून टाकलं. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहूया. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. मग आता हा मासा पुन्हा म्हणाला, हे राजन, की मी एक मोठा जलचर आहे आणि मला सरोवर माझ्यासाठी काही हे योग्य नाहीये आणि मला इथे खूप अडचण होते आणि काही करून तू आता मला वाचव. मला आशा आहे का मोठ्या डोहात ठेव की ज्याचं पाणी कधीही आटणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली राजाला. मग राजांनी काय केलं ते आता आपण पाहणार आहोत या श्लोकाच्या माध्यमातून. इत्ययुक्त सोन इत्ययुक्त सोनयन मत्स्यं तत्र तत्र विदासिनी जलाशये सम्मितं तं समुद्रे प्राक्षिपञ्च प्राक्षिपज्जशम. तर आता ह्या मत्स्यानं काय केलं की अशी विनंती केली म्हटल्यावरती सत्यव्रत राजाने काय केलं, त्याला सर्वात मोठ्या जलाशयात असं ठेवलं आणि मग ते सुद्धा त्याला अपुरं पडायला लागलं. मग शेवटी राजाने काय केलं, त्याला म्हणजे तिथे पण त्याला म्हणजे त्यांना स्वतःचा आकार वाढवला आणि मग तो पण म्हणजे मोठा जलाशय आहे तो कमी पडतोय असं सांगितलं म्हटल्यावरती त्यांनी राजाने काय केलं, त्याला समुद्रात हलवलं. बरं का, इथपर्यंत ही आता कथा पुढे गेली. मग आता पुढचा एक श्लोक आपण घेऊया. 5 वाजले, आपण हा पुढचा एक श्लोक घेऊया आणि इथे थांबूया. मग पुढची कथा आपण पुढच्या आपल्या भक्ती सहचार क्लासमध्ये घेऊ, ती पूर्ण करू, कारण अजून पुढे भरपूर कथा आहेत. तर हा जो श्लोक आहे तो आपण अभ्यासूया, 27 नंबरचा. पण त्याच्या आधी आपण थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया. तर राजाला त्यांनी समुद्रात सोडत असताना काय प्रार्थना केली की हे वीर राजा, तू मला इथं सोडू नकोस. इथे मोठमोठे मासे आहेत, मोठमोठे बलाढ्य जलचर आहेत, ते मला खाऊन टाकतील. मग तू काय कर, तर म्हणजे मला म्हणजे माझं रक्षण कर. म्हणजे तू मला रक्षण करण्याचं अभय दिलेस. मग आता समुद्र देखील कमी पडायला लागला आणि समुद्रात सुद्धा जागा पुरत नाहीये म्हटल्यावरती राजाला लक्षात आलं की ही कोणीतरी म्हणजे वेगळी व्यक्ती आहे आणि इतकी मधुर वचन म्हणजे अर्थी ही म्हणजे व्यक्त करत आहे, त्या अर्थी ही नक्की कोणीतरी वेगळी व्यक्ती आहे. आणि तुम्ही कोण आहात, मी जरा गोंधळूनच गेलोय असं राजा म्हणाला. मग त्याला नंतर लक्षात आलं की म्हणजे तुम्ही एका दिवसात विस्तीर्ण म्हणजे असं नदी समुद्राचं पाणी सुद्धा व्यापून टाकलं, असा मी जलचर कधी पाहिलाच नाही किंवा कधी ऐकिवतच नाही माझ्या असा जलचर. मग निश्चितच तुम्ही
पूर्ण पुरुषोत्तम की जे अव्ययी आहेत, अविनाशी आहेत, असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान नारायण किंवा हरी आहात. म्हणजे जीवावर कृपा करण्यासाठी तुम्ही जलचराचं रूप धारण केलं असावं, अशा पद्धतीने त्याला ते ओळखू आलं. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांच्या चरणी साष्टांग नमन केलं, म्हणजे त्यांना नमस्कार केला की तुमच्यासारखे म्हणजे जे पुरुष श्रेष्ठ विष्णू आहेत, तुम्हीच म्हणजे माझे जे आहात ते अधिपती आहात, तुम्हीच माझे परमपिता आहात आणि तुमच्या चरणी मी शरण आलोय, अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली आणि त्यांना नमस्कार केला. मग तो काय म्हणाला, तर ते आपण ह्या प्रार्थनेतून अभ्यासणार आहोत. 27वा श्लोक आहे, 8.24.27, आणि इथे आपण थांबणार आहोत. नमस्ते पुरुष श्रेष्ठ स्थित्युपपत्त्यपे, एक मिनिट हा थोडं, स्थिती उत्पत्ती अप्यय पेश्वर भक्तानां न प्रपन्नानां मुख्यो ह्यात्म गतिर्विभो. तर आता इथे काय म्हणतोय, म्हणजे इथे काय म्हणतोय सत्यव्रत राजा की हे प्रभो, ही सृष्टी जी आहे त्याची स्थिती लयाचे अधिपती हे पुरुष श्रेष्ठ हे विष्णू, तुम्ही आम्हा शरणागत भक्तांचे प्रमुख आणि गती आहात, म्हणून माझा तुम्हाला नमस्कार असं. म्हणजे इथे नमस्ते पुरुष श्रेष्ठ म्हणजे कोण, परमपुरुष भगवान आहे, त्यांना पुरुष श्रेष्ठ म्हणलंय. मग पुढे काय म्हणलंय, स्थिती आणि उत्पत्ती म्हणून शब्द जो आहे तर तो म्हणजे जो आहे तो असा जोड शब्द की स्थिती उत्पत्ती आणि अप्यय म्हणजे काय, तर स्थिती उत्पत्ती आणि संहार यांचे ईश्वर असलेले, म्हणून तो एकत्र शब्द आहे की स्थिती उत्पत्ती अप्यय ईश्वर. तर ह्या सगळ्यांचा म्हणजे जे आहेत तर म्हणजे स्थिती किंवा उत्पत्ती किंवा संहार करणारे असे तुम्ही परमपुरुषोत्तम भगवान आहात, परमेश्वर आहात. आणि भक्ताना म्हणजे काय, की जे म्हणजे तुमचे भक्त जे आहेत, आणि न म्हणजे काय, तर आमच्यासारखे तुमचे भक्त, की आता प्रपन्न या शब्दाचा अर्थ काय होतो, शरणागत होणं. तर असे आमच्यासारखे तुम्हाला शरण आलेले जे भक्त आहेत, निश्चितच त्यांची परम गती म्हणजे जे आहेत किंवा प्रमुख गती असे म्हणजे असणारे कोण आहेत, तुम्ही भगवान विष्णू आहात. तुमच्या चरणी माझा जो आहे तो नमस्कार असो, अशा पद्धतीनं त्यांनी प्रार्थना केली. आणि मग त्यांनी त्यांना विचारलं की तुमचे समस्त अवतार लीला हे निश्चितच सर्व जीवांच्या कल्याणार्थ असतात, मग तुम्ही ज्या कारणासाठी मत्स्यरूप धारण केले आहे ते मला जाणून घ्यायचंय आणि ते तुम्ही मला सांगा, अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. मग आता भगवान जे आहेत त्यांनी का हा मत्स्य अवतार धारण केला होता, राजा सत्यव्रताला त्याचं ते कारण सांगणार आहेत. मग ते आता आपण पुढच्या आपल्या क्लासमध्ये अभ्यासणार आहोत. आता इथे आपण थांबूया, कोणाला काही शंका असेल तर विचारूया. आपण इथे थांबूया. हरे कृष्ण. त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया.